ಸಿ ಮೆಂಡೋನ್ಸ, ಲೇವಿ ಡಿಸೋಜಾ, ನವೀನ್ ಅನಿ ಸಲ್ಮಾ ಡಿ ಪಾವ್ಲಾ, ಆಂಟನಿ ಅಲ್ವಾರಿಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಜಸಿಂತಾ ಕಸ್ಟಲಿನೋ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಮೆಬಲ್ ರೋಡ್ರಿಗಸ್ ದೇರೆಬೈಲ್, ನಾನ್ಸಿ ಜೀನಾ ಡಿಸೋಜಾ, ಕೆನೆತ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ರೀಟಾ ಟಾವ್ರೋ, ಬಾಂಬಿನಾ ಚಿನ್ನಮ್ಮ, ಆಲ್ವಿನ್ ಅನಿ ಜ್ಯೋತಿ ರೊಜಾರಿಯೋ, ರಿಚರ್ಡ್ ರಾಡ್ರಿಕ್ಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಒಕ್ಟೇವಿಯಾ ರಾಡ್ರಿಗಸ್, ಪ್ರಣೀತಾ ಫರ್ನಾಂಡಿಸ್, ಫ್ರೆಡ್ರಿಕ್ ಅನಿ ಗ್ರೇಸಿ ಫರ್ನಾಂಡಿಸ್, ಸ್ಟೀವನ್ ಅಲ್ಮೇಡಾ ಬಿಜೈ, ಪ್ರೆಸಿಲ್ಲಾ ಡಿ ಕೋಸ್ಟಾ ಬೆಂದೂರ್, ಹೆನ್ರಿ ಆಲ್ವರಿಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಸಿಸಿಲಿಯಾ ರೇಗೋ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ವಿಲ್ಫ್ರೆಡ್ ನೊರೋನಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಆಲ್ವಿನ್ ಮಂತೆರೋ, ಫ್ಲೇವಿ ಡಿ ಕೋಸ್ಟಾ ಬಿಜೈ, ಪಿಯೂಸ್ ಡಿಕೊನ್ನಾ, ಸಿಸಿಲಿಯಾ ಡಿಸೋಜಾ, ಸಿಂಥಿಯಾ ಡಿಸೋಜಾ, ಥಾಮಸ್ ಅನಿ ಐರಿನ್ ಮಂತೆರೋ, ಐರಿನ್ ಡಿಕೊನಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಪ್ರೀಮಾ ಡಿಕೊನಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಜರಾಲ್ ಜ್ಯೋತಿ ಮಸ್ಕರೇನಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ವಂದನಾ ಮಂತೆರೋ, ಸಂತಾನ್ ರಾಬರ್ಟ್ ಡಿಸೋಜಾ, ಲಾನ್ಸಿ ಮಸ್ಕರೇನಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಅನ್ಸ್ಟೆಲ್ಲಾ ಡಿಸೋಜಾ ಸಕ್ಲೇಶ್ಪುರ್, ಜೇನ್ ಮಾರ್ಷಲ್ ಕ್ರಾಸ್ತ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ವಲೇರಿಯನ್ ಅನಿ ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಸಿಕ್ವೇರ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಗಿಲ್ಬರ್ಟ್ ಅನಿ ಹೆಲನ್ ಕುಟಿನ್ನಾ, ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಪಿಂಟೋ, ಸಿರಿಲ್ ಡಿಸೋಜಾ ಮೇರಿ ಹಿಲ್, ಎವರೆಸ್ಟ್ ಅನಿ ಟ್ರೀಸಾ ಡಿಸೋಜಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಫೆಲಿಕ್ಸ್ ಟೀನಾ ಡಿಸೋಜಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಶೈಲಾ ಪೆರೇರಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಲಾವಿಯಾ ಡಿಸೋಜಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಡಿಸೋಜಾ, ವಿಕ್ಟೋರಿಯಾ ಪೆರೇರಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಟೈಟಸ್ ಅನಿ ಪ್ರೀಮಾ ಬಾಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಡುಲ್ಸಿನ್ ಮೆನೇಜರ್ಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಮೋವಿನ್ ಪಿಂಟೋ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಬಕಿತಾ ವಿಲ್ಸನ್ ಡಿಕೊನ್ನಾ, ಜೆರಮ್ ಬ್ರಿಟೋ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಎಮಿಲ್ಡಾ ಸಲ್ಡಾನ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ರಿಚರ್ಡ್ ಶಾಂತಿ ಗೋವಿಯಸ್, ಲಾನ್ಸಿಸ್ ಶಾಂತಿ ಪಿಂಟೋ, ಫಿಲೋಮಿನಾ ವೇಗಸ್ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಕಮಿಲ್ ರೇಗೋ, ಸೆಲಿನ್ ಲೋಬೋ, ಚಾರ್ಲ್ಸ್ ಸಿಕ್ವೆರಾ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಮಚಾದೋ ಅನಿ ಕುಟುಂಬ, ಲಿಲ್ಲಿ ಪಿಂಟೋ, ವಿನ್ಸ್ಟನ್ ಕ್ಲೇವ್ ಡಿಸೋಜಾ, ಜೋಸಫ್ ಡಿಸೋಜಾ, ಎರಿಕ್ ಅನೆಟ್ ಸಿಕ್ವೆರಾ, ಕುಲ್ಶೇಖರ್ ಅತ ಇಸ್ರಾಯಲ್, ಎಲಿಜಾ ಮುದರಂಗಡಿ, ಪರ್ಸಿಯಾಣಿ ಮೀನೇನ್ ಫ್ರಮ್ ಗೋವಾ, ಮರಿನಾ ಫ್ರಮ್ ದುಬೈ. ಸಂತ ಕ್ರಿಸ್ತಿ ಸೌಂಡ್ ಸಿಸ್ಟಮ್ಸ್, ಅರುಣ್ ರೋಸ್ ಅರೇಂಜರ್ಸ್, ಅರುಣ್ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ಸ್, ರವೀನ್, ಜಸ್ವಿನ್, ಜಾಯ್ ರೋಸ್ ಬ್ಯಾಂಡ್, ಅಸರಾನಿ, ಅಂಸತ್ ಸಣ್ಣ ಅನ್ನ ಫ್ರೈರ್ಸೋ ರಾನಿ ಕೈಸ್ಲರ್ ತಾನೆ ಇವನು ಮೂರ್ತ ಮಜ್ಜಿ ವಾತು ಸ್ವೀಕಾರ ಕರೀಸೈ. ಕ್ವಯರ್ ಚತರ್ಪೆನ್ ಜಾನ್ ಡಿಸೋಜಾ, ಮಗಚ ಬಾಬು ಏನೇನು ಮುಟ್ಟಮ್ದೆಲ್ಲ ತುಮಕ ಸರ್ವಾಂಗಿ ದೇವರೆ ಕೊರು ಆಮೆ ಮುಟ್ಟಾವ್ ತುಮೆ ಒತ್ತರಾನ ಆಮ್ಚ ಸಂಗತ ಆಹಾತ್ ಮೇಳೋನ್ ಈ ಪ್ರಭು ಅಪ್ರ ಬೈತರ ಆಚರಣೆ ಕೊರುಂಕು ಅಣಿ ಯಾ ಸಂತಚ ಮಾನಾನ ಆಮ್ಕ ಅಂದಿಲ್ಲ ಮುಟ್ಟಮಾಗ ದೇವರೆ ಕೊರು ಮನದಿಕ್ ಬಾಪ ರಾಕಿ ತುಮಕಾಯ್ ದೇವರೆ ಕೊರು ತುಮೆ ಮುಟ್ಟಮೋ ಒಂಟಲ್ಯಾಕ ಮಿಸಜ ಬಲಿದಾನ ಅದ ಅಮೆ ಆರಾಮ ಕರ್ತಲ್ಯಾವ್ ಅಣಿ ಮಿಸಜ ಬಲಿದಾನ ಅಮೆ ಆರಾಮ ಕರ್ತ ಮಗಚನು ಪಟ್ಲ್ಯಾನ ಚೇರ್ ಆಸಾತ್ ಕೊಣಾಕಿ ಜಾಯಿತಿ ಆಮಚ ವಲಂಟಿಯರ್ಸ್ ತುಮಕ ಸೋಡೋನ್ ದಿತಾಲೆ ಪಟ್ಲ್ಯಾನ ತುಮಕ ಬೋಸೋಂಕು ಅವಕಾಶ ಆಸಾ ದೋನ್ ಫ್ಯಾನ ಫಿಕ್ಸ್ ಕೆಲ್ಲಿ ಆಸಾತ್ ಮಗಚನು ಅಣಿ ಸೈಡೀರ್ ಮೊದಲ ಮಗತ್ ಕೈ ಜಾಗೋ ಆಸದರಿ ತುಮಿ ಏನು ತೈ ಜಾಗೋ ಅಮಾನತ್ ಕರ್ಸೋ ಮಿಸನ್ ಜಾವನ ಸಾತ್ ಡೇನಿಯಲ್ ಆಣಿ ಡ್ವಾಯಿನಾಗ ಸುಡ್ಕ ಆಣಿ ಬರಿ ಬಲಾಯ್ಕೆ ಮೆಳ್ಚಾಗದಿರಿ ಡ್ವಾಯಿನಾಗ ಸಿಕ್ಕೊಂಕ ಬರಿ ಗಿನಾನ್ ದಿವಂಚ ಪಸತು ಎಲ್ ಸಿ ನಿ ಮಿಸ್ ದಿವಂಚ ಜಾವನ ಸಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಗಿವಿಂಗ್ ಟು ಪಾತ್ರ ಪಿಯೋ ಬೈ ಮೇಬಲ್ ಪಿರೇರಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಗಿವಿಂಗ್ ಮಾಸ್ ಬೈ ರಾಹುಲ್ ಆ್ಯಂಡ್ ಶೈಲಿ ಗೋವಿಯಸ್ ಆಸ್ಲಿ ಅಣಿ ಅಶಿತಾ ಅಂಕ ಬುರ್ಗ್ಯಾಚ ದೇಣೆ ಮೆಳ್ಚಾಗದಿರಿ ಮಿಸ್ ದಿವನ ಸಾತ್ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಗಿವಿಂಗ್ ಬರೀ ಬಲಾಯ್ಕೆ ಅಣಿ ಬರೇ ಸಿಕ್ಕೊಂಗ್ ಬಂದಿಲ್ಲ ಯಾರನ ಗತಿರಿ ತಚ ಅವೈ ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಮಂತರು ಮೀಸ್ ದಿವನಸ ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಮಂತರು ಚ ಸೋತ್ಯ ಸಾಪಸತ್ ಎ ಮೀಸ್ ದಿ ಕ್ರಿಸ್ತಿನ್ ಬಾಯ್ ದಿವನಸ ಮೀಸ ಪ್ರಾಣ ಸಕ್ಕಡಂಗೆ ಜೋಣಾಚಿ ತಯಾರಾಗಿ ಕೆಲ್ಲಿ ಜಾವನ ಸಾಮಗಾಚನು ಅಣಿ ಆಜ್ ಆಮ್ಚ ಸಂಗತ ಎಮಿಸೇಜ ಬಲಿದಾನ ಬೆಟ್ಟ ಉಂಚಾಗ ಪ್ರಧಾನ ಯಾಸಾಗ್ ಸಾವನು ಮಾನದಿಕ್ ಬಾಪ ಯು ಚಿನ್ ಡಿ ಸಿಲ್ವಾ ರೆಡಮ್ ಟೂರಿಸ್ಟ್ ಯಾಸಾಗ್ ತುಮಕ ಸಾಹಿತ್ಯ ಜನಕ ತಂಚಿ ಓಳೋ ಕಸ ಅಲಂಗಾರ ತೆ ಆಸಿಲ್ಲೆ ಅಣಿ ಆತ ಗೋಯಾಂತ ರೆಕ್ಟ ಜಾವನ್ ತೆ ಆಸಾತ್
ಅಷ್ಟನ್ನು ನಿರ್ಭವಿಸಿ ಯಾಸಕ್ಕೆ ಐಲೆ ಆತಿ ಲಾರೆನ್ ಜಿಸೋಜ್ ಬಾಪ ತುಮಕಾಯಿ ವರ್ತ ಸ್ವಾಗತ ಐ ಸರ್ವಂಚ ಅವರ್ತೆ ಅಮೋ ಗಾಂತಿ ಐಲೆ ತುಮಕ ಹರ್ಯಕ್ಲಕಿ ಬರೋ ಯೌಕಾರ್ ಅವು ಮಕ್ತ ಸಂಜೀರ್ ಸೋವರಾರು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಂತ ಪೆಸ್ತಚೆ ಮೀಸು ವೈಲ ಪರ್ ಸಂಕುಲ ಕೋಪೆಲ ಅಂತ ಅಸ್ತಲೆ ಮಗಚನು ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಚಮಜತೆ ಲಬಲೌ ಕರಾರ್ ಗಮೀಸ್ ರೀ ಠಟಾವರೋ ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಚಮಜತೆ ಲಬಲೌ ಕರಾರ್ ಗಮೀಸ್ ಟಿನಾ ಮಿಶೆಲ್ ಇಮಟಿ ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಚಮಜತೆ ಲಬಲೌ ಕರಾರ್ ಗಮೀಸ್ ಮೆಲ್ವಿನ ಅಂಟ ಡಿಸೋಜಾ ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಅರ್ಗಮೀಸ್ ಲೆತಿಶಾ ಜೋಸೆಫ್ ಡಿಸೋಜಾ ನಿಕುಟಂ ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಚ ಉಪಕಾರ ಮಗಲ ಸರ್ ಉಪಕಾರ ಗಂಜಾವನ ಚಿಲ್ಯಾನ ಡಿಸೋಜಾ ನಿಕುಟಂ ಪಾಟ್ರಿ ಪೇ ಚಮಜತೆ ಲಬಲೌ ಕರಾರ್ ಗ ನವೀನ ನಿ ಸಲ್ಮಾಂಡಿ ಪೌಲಾ ಮಜತೆ ಲಬಲ ಸರ್ ಉಪಕಾರ ಗ ಹಿಲ್ಡಾ ಕುಟಿನಾಣಿ ಕುಟಮ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಸರ್ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಚುಲೆಟ ಅರನ್ನ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಬ್ರಿಜ್ ತರನ್ನ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಅರುಣ ನರೊನ್ನ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಮಿಸ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಅಂಡ್ ಸೆಲೆನ್ ಪಿಂಟೊ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಮಿಸ್ ಮನೀಶ್ ಸಂತೋಷ್ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಮಿಸ್ ಮಾರ್ಗರೆಟ್ ಸಿಕ್ವೇರಾ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಮಿಸ್ ಸ್ಮಿತಾ ಮಿನೇಜಸ್ ಪದವಿ ಚಮಜದಿ ಲಬಲ ಉಪಕಾರ ಅರ್ಗಾ ಮಿಸ್ ಶುಶಾನ್ ಮಿನೇಜಸ್ ಅಣಿ ಕುಟಂ ಸೆಲಿನ್ ಪಾಯಿಸ್ ಅಣಿ ಕುಟಂ ವೀರಾ ಬೆನಿಸ್ ಮಿಸ್ಟರ್ ಅಂಡ್ ಮಿಸಸ್ ಆಲ್ಬಕರ್ಕ್ ರಶ್ಮಾ ಡಿಸಿಲ್ವಾ ರೊಸಾರಿಯೋ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಮೋನಿಕಾ ಡಿಸೋಜಾ ಮರ್ಸಿ ಲೋಬೋ ಪಾಲ್ ಡಿಸೋಜಾ ಅಣಿ ಕುಟಂ ಪ್ಲೇವಿ ಡಿಕೋಸ್ಟಾ ಅಣಿ ಕುಟಂ ಮೆಲ್ವಿನ್ ಅಣಿ ಅನಿತಾ ಕುಟಿನ ಜೆನಿಫರ್ ನೊರೊನ್ನ ಮರಿಯಾ ಲೋಬೋ ಕೆನೆತ್ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಕೆವಿನ್ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಜಾಕಿ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಫ್ಲಾವಿಯಾ ಡಿಸೋಜಾ ದೈವಿಕ ಕೃತಿ ಆರ್ಗಮೀಸ್ ಜೆರಾಲ್ಡ್ ಪಿರೇರಾ ಪದವಿ ಚಮದತಿಯ ಮಗಲ ಉಪಕಾರ ಆರ್ಗಮೀಸ್ ಅಶ್ವಿನ್ ವೇಗಸ್ ಫೆಲಿಕ್ಸ್ ಅಣಿ ಟಿನ ಡಿಸೋಜಾ ಅಣಿ ಕುಟಂ ಆಲನ್ ವೇಗಸ್ ವಿಕ್ಟೋರಿಯಾ ಪಿರೇರಾ ಅಣಿ ಕುಟಂ ಟೈಟಸ್ ವಾಜ್ ಅಣಿ ಕುಟಂ ಜಲ್ಮದಿಸ ಆರ್ಗಮೀಸ್ ಅಶ್ವಿನ್ ವೇಗಸ್ ಸರ್ಜರಿ ಎಸ್ಎಸ್ ಚಪಸದ್ ಬರ ಬಲೈಕೆ ಬಸತ್ ಮೀಸಿತ ಶೆರಲ್ ಡಿಗುನ ಕ್ರಿಸ್ಟಲ್ ಚ ಪ್ರತ್ಯೇಕ ದಿವಸ ಮೀಸಿತ ನ್ಯಾನ್ಸಿ ಸಿನ ಪ್ರತ್ಯೇಕ ದಿವಸ ಮೀಸಿತ ಹ್ಯೂಬರ್ಟ್ ಸುವಾರಿಸ್ ಮಾರ್ಕ್ ಹೇಲನ್ ಅಣಿ ಜಾನ್ ಅಂಜಾತ್ಮ್ಯ ಮೀಸಿತ ಫಿಲಿಪ್ ಅಣಿ ಅನಿತ ಫ್ರಾನ್ಸಿಲಿಯೋ ಡಿಸೋಜ್ ಆತ್ಮ್ಯ ಮೀಸಿತ ಲೀನ ಡಿಸೋಜ ಲಾರೆನ್ಸ್ ಮಂತೋಜ್ ಆತ್ಮ್ಯ ಮೀಸಿತ ಕ್ಯಾಥರಿನ್ ಮಂತೇರೋ ಕರ್ನೇಲಿಯ ಚಾತ್ಮ್ಯ ಮೀಸಿತ ಜಸಿಂತ ಜೇಸನ್ ಅಣಿ ಜಾಕ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಮೆಲಿಸಿಯಾ ಮಚಾದೋ ಜಾರ್ಜ್ ಲೋಬ ಜಬರ ಬಲೈಕೆ ಬಸದ ಮೇರಿ ಪಿಂಟೋ ಪಾದಿಪೇ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಉಷಾ ಪುಲ್ಗರ್ ನಿಲ ಆತ್ಮ್ಯ ವಿಲ್ಸನ್ ಗಚ್ಚ ಸೋಸನ್ ಜಬರ ಬಲೈಕೆ ಬಸ ವಿಲ್ಸನ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಏಲಿಯಸ್ ಅಣಿ ಸಾಂಡ ಡಿಸೋಜ ಪಿಲಮಿನ ಕಾಸ್ತ ಜ ಆತ್ಮ್ಯ ಗಾಲೆಕ್ಸ್ ಕ್ರಾಸ್ತ ಪಾಲ್ ಫ್ರಾನ್ಸಿ ಮಸಾಜ ಆತ್ಮ್ಯಗೆ ಪ್ರಯೋಜನ ಮಚದ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಆಸ್ಲಿ ಸಬ್ಮ ಅಣಿ ತಮೋ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಗ್ರೇಸಿ ಲೋಬ ಪ್ರತ್ಯೇಕ ದಸ ಮಿಸ್ ಮಿಸ್ ಆಲ್ಬಕ್ ದೇವಿ ಕಗುದೆ ಆರ್ಗಾಂಧಿತ ದೊಲ್ಸೇನ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ವಿಕ್ಟೋರಿಯಾ ಡಿಸಿಲ್ವಾ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಜೊಸಿಲಾ ಜಾಯ್ಸನ್ ಜಾಕ್ಸನ್ ಜಾ ಸುರ್ಕೆ ಕತ್ತಿರ ಲಿಲ್ಲಿ ಡಿಸೋಜಾ ಆರ್ಗಾಂಧಿತ ರೀಟಾ ಲೋಬೋ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಪಾದ್ರಿಪಿಯ ಮೋಲಿ ಪಾಯಿ ಸರ್ಗಂಧಿತ ಪಾದ್ರಿಪಿಯ ನತಾಲಿ ಅಲ್ವರಿಸ್ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಪ್ರತ್ಯೇಕಿರ ದಸ ಸ್ಟ್ಯಾನಿ ವಾಸ್ ಅಂಡ್ ಇಟ್ ಇಸ್ ಅ ಜಗುಟ್ ಮಜ ಆತ್ಮ ಮಾಸ್ಸಲ್ ಇನ್ ಡಿಸೋಜಾ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಪೀಡಿತಾನ್ ಕೋಷ್ಟ ಜಾಯಕ ಹಿಂದೂ ಬಯಲೆ ಬರಿ ಬಲಾಯ್ಕೆ ಮೆಳ್ಚ ಬಸ ಏಕ್ ಭಕ್ತಿಕ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಜಾನ್ ಬೆಂಡಿಕ್ಟ ಮಸ್ಕರ್ ಎಂದ ಆರ್ಗಾಂಧಿತ ದೈವಿಕ ಕುದಿ ಆಲ್ವಿನ್ ಫ್ಲೇವಿ ಆರ್ಗಾಂಧಿತ ರೊನಾಲ್ಡ್ ಮತಾಸ್ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಗ್ರೇಸಿ ರೋಡ್ರಿಗಸ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ನೆಲ್ಸನ್ ರೋಡ್ರಿಗಸ್ ದೈವಿಕ ಕುದಿ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಜಾನೆಟ್ ಸಿರಿಲ್ ಫ್ರಾಂಕ್ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಸ್ಟಾನಿ ಪೆರಿಸ್ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಆರ್ಗಾಂಧಿತ ಶಾಂತಿ ಗೋವಿಯಾಸ್ ರೊನಾಲ್ಡ್ ನೊರೊಂಜ ಆತ್ಮ್ಯಾಗ ಐಡಿಯಲ್ ಇನ್ ಡೇಸ್ ಆರ್ಗಾಂಧಿತ ರಾಬರ್ಟ್ ಪಿಂಟೋ ಅಣಿ ಕುಟುಂಬ ಆರ್ಗಾಂಧಿತ ರಿನ್ಸಿ ಯು ಕೆ ಓಸಂಗ್ ಪಾಹುಗೆಲ್ಲ ಗದಿರ್ ವಲೆನ್ಸಿಯಾ ವೇಗಸ್ ಸಂ ಫ್ರಾನ್ಸಿಯಾ ಸಿ ಚಾಮಾನಾಗ್
Paul Loboni Kutum, Argamis, Iri Managers, Ashok Nagar, Argamis, Primani, Derek, Argamis, Navin, this was Argamis, Francis, this was Argamis, Lina Lobo, Pulganilla, Atmag, Juliet, Lucas, Divaja Pratekira, the Bus of Pilamina, Argamis, Nirmala, Disosa, Argamis, Mary Fernandez, Vina was, Prima was also Karani Kutum, Remy Govias, Sani Kutum, Salmatis, Argandis, Arayan, Disosa, Argandithat, Rina Salvador Rodriguez. Argandita Pascal Pais and Ikotam Argandita Robert Rodriguez and Ikotam Argandita Dirvin, this was Argandita Emilda Miskita and Ikotam Garchalma Francis and his Severin Pinta and Ikotam Argandita Thomas Disosa and Ikotam Argandita Robert Vegas and Ikotam Argandita Lina DeCosta Argandita Daniel Menezes Argandita Jivan Brank and Ikotam Prategira the Irene Pinto Argandita the Carolina and Juliana Disosa Padavi Jamanak Brank and Evelyn and Ikotam Cancer bila gunzaun cepat Paul Krasta. Asalnya semua pasal yang misalnya jabali dana bila ramai mak yang mereka ceno serdani serma pan dia umce rasir pada waktu ini misalnya jabali dana apa bisik kita tu ring ame ayat yang sabya. I love to chant.
Papace ani putace ani povit at mea cena vi. Am ce asum e Jesu Christ. Deva ce capul ea tești mapan an moc kello sampio aplea bagevon pana dvari heran ce căști ani duc halucuru Christa ce capul mactalo. Nou disanci atmic tairai cărnă pesta ce sambramic misace balitan betong ಯೌಕರಿಸ್ತಚಾ ಮೇಜಾ ಬೌಂತಿ ಎಕ್ತಾಯಿ ಜಲ್ಯಾಂ ಕಶೆನ್ ತುಮ್ಸೊ ಸರ್ಗಿನ್ಸೊ ಬಾಪ್ ಸಂಪೂರ್ಣ ತಶೆನ್ಸ್ ತುಮಿ ಸಂಪೂರ್ಣ ಜಾಯ್ಜೆ ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತ ಸೊ ವೋ ಉಲ್ಲೊ ಅಪ್ಲ್ಯಾ ಮೊತಿನ್ ಗಟ್ಟ ಕನ್ಸೋನೊ ಅಪ್ಲ್ಯಾ ಬಾಪ ಆಸಿಸಿಚಾ ಸಾಂ ಫ್ರಾನ್ಸಿಸಚಾ ಮೇಟಾನಿ ಸೊಲೋನೊ ಕುರ್ಸೈಲ್ಯಾ ಜೇಸು ಸೊ ಲಕ್ಷಿಲ್ಯಾನ್ ಪಟ್ಲಾವ್ ಕರ್ನ ಅಪ್ಲಿ ಸಗ್ಲಿ ಜೀನಿ ದೇವಾಕ್ ಸಮರ್ಪಿತ್ ಕೆಲ್ಲೊ ವಡ್ ಭಕ್ತ ಭಗವಾನ್ ಪಾದ್ರೆ ಪಿಯೋ ಪೀಡಾ ಜಾಂ ಕಷ್ಟ ಏ ದೇವಾಚೇರ್ ಅಖಂಡ ಭವರ್ತ ದೌರುನ್ ತೋ ಜಿಯಲೊ ತಚಿ ಜಿಣಿ ಪೆಲ್ಯಾಚ ಸೆವೆನ್ ತಣೆ ಕರ್ಚಿಲಿ ದೇವಾನ್ ತಕ ಸಬಾರ್ ದೇಣಿ ನೆಟೈಲೊ ಜೀವಂತಸ್ತನ ಸಬಾರ್ ಅಜಪ ತಣೆ ಕೆಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ನೈ ತಚ ಮರ್ಣ ಉಪ್ರಾಂತಿ ಅಜಪ ಕೊರುನ್ ಸಾಸ ಹಂಗಸರಿಯ ಪವಿತ್ರ ತಳಾರ ಸಬಾರ್ ಅಜಪ ಗಡ್ಲ್ಯಾನ್ ಅನಿ ಗೊಡೊನೊನ್ಸ್ ಅಸಾದ್ ಹಕಾ ತುಮಿನ್ಸ್ ಸಾಕ್ಸ್ ಪವಿತ್ ಮಿಸಾಚಾ ಬಲಿದನಾನ್ ತಾನೆ ದಕೈಲಿ ಉರ್ಬಾ ಅನಿ ದೇವಸಾಂ ವಿಶೇಷ ಕುಂಸಾರಿಚಾ ಸಕ್ರಾಮೆಂತ ತಾನೆ ಕರ್ಚಿಲ್ಲಿ ವರ ಮೆಜುಂಗ್ ಅಸಾಧ್ಯ ಯಾ ಅಮ್ಚಾ ಸಾಂಪಿಯ ಪಸತ್ ಅರ್ಗಾನ್ ದಿಯುಂ ಕಮಿ ಸಂಗತ ಮೇಳ್ಯಾಂ ತಚಿ ಸಮರ್ಪಿತ ಜಿಣಿ ಮಾಗ್ಣ್ಯಾಚಿ ತ್ಯಾಗಾಚಿ ಅನಿ ಸೇವೆಚಿ ಅಮ್ಕಾ ಹರಿಯತ್ಲ್ಯಾಂ ಕ್ರಿಸ್ತಿ ಜೀವಿತ ಪ್ರೇರಣ ಜಾವ ಮನು ಯಾ ಮಿಸಾಚಾ ಬಲಿದನ ವೇಳಾರ್ ಆಮಿ ಮಾಗೋಯಾ ಯಾ ಪವಿತ್ರ ಬಲಿದನಾಂತ ಆಮಿ ಆತಾ ಫಾವೋ ರೀತಿಲ್ ವಾಂಟೋ ಗೇವ್ ಆಮಕಾನ್ ಸ್ಥಾಯರ್ ಕರಿಯಾ ಆಮಚಿ ಪಾತ್ಕ ವಳ್ಕೊನ್ ಸಂಗತ ಆಮಿ ದೇವಾ ಲಕ್ಷೆ ಏಕಮೇಕ ಲಕ್ಷೆ ಬೊಕ್ಸನೆ ಮಾಗೋನ್ ಮನುಯಾ ಆಮ ಪಾತ್ಕಿ ಸ್ವರ್ಪ ವೇದಾರ್ ದೇವಾ ಅನಿ ತುಮ್ಕಾ ಬಾಬಾ ಭೈನಿನೊ ಮೊಸಕುಣ್ಯಾಮು ಸಾರುನ್ ಸಂಗತಾ ಮನಾನ್ ಚಿಂತನು ಫಲಾನ್ ಉತ್ಸಾರುನ್ ವಾಯ್ ಆಧಾರುನ್ ಬೋರೆ ಸುಡುನ್ ಅವೆ ಸಾಹಿತಿ ಪತ್ಕಾಂ ಕೆಲ್ಯಾಂ ಓ ಮುಸೋಪ್ರಾತ್ ಓ ಮುಸೋಪ್ರಾತ್ ಓ ಮುಸೋಪ್ರಾತ್ ಯಾ ಪಸೋತ್ ಬಗೆ ವಸದಾನ್ ಸಂಕ್ವಾರ್ ಮರಿಯೆ ಸಕಳ್ಯಾ ದಿವ ದುಃಖಾಂ ಅಣಿ ಬಕ್ಸಾಂ ಅಣಿ ತುಮ್ಕಾ ಬಾಬಾ ಬೈನಿನೊ ಮುಚೆ ಕತೀರ್ ಅಂಚಾ ಸುರ್ವಿಸ್ ಪ್ರಾದ ಬಲಾಗಿ ವಿನಾತಿ ಕರಾತ್ ಪುನ್ ಪ್ರಾತ್ ಪುನ್ ಮಾಕ್ತಾ ಅಣಿ ಸರ್ ಪದ್ವಿದಾ ದೇವ್ ಅಂಚಿ ಕಾಕುತ್ ಕರು ಅಣಿ ಅಮ್ಚಿ ಪಾತ್ಕಾ ಬೊಕ್ಸುನ್ ಅಮ್ಕಾ ಸಸ್ಲಚಾ ಜೀವಿತಾಕ್ ಪಾವೋ ಕಾ
ಸರ್ಪದ್ವಿಧ ರಾಣಿ ಸಸ್ನಚ ದೇವ ತುಜೆ ದೈವಿ ಕೃಪೇನ್ ತುಜೆ ಯಾಜಕ ಸಾಂತ್ ಪಿಯೋಗ ತುಜ ಪುತಾಚ ಪಶವ ಚ ಗಾಯನಿ ನೆಟೋಂ ತಚ ಕುರ್ಸಚ ಮಿಸ್ತೆರಾನ್ ಬಗಿದಾರ್ ಕ್ಯ ಲೋಯ್ ಅಶೇ ತಚ ಮಿ ಸವಾದ್ವಾರಿ ತುಜ ಅಗಣಿತ ಮೊಗಾಚಿ ದಯಾ ಮಯಾಮ ಕಾ ಉಗಡಾ ಪಿ ಕೇಲಿ ತಚ ಮಗ್ನ ಚ ಆಧಾರಾನ್ ಅಮಿ ಸದಾನ್ ಕ್ರಿಸ್ತ ಚ ಪಶವಾಂತ್ ಏಕ್ ವಟೋನ್ ರಾವೋ आणि संतोषांतचे महिमेंत वांटेली जाऊंक आमकां फावो कर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता उदेशी तो करो देव तुजे सय पवित्र आत्मिच्या एकपणान जियेता आनी राज वर्सलयता सासनाच्या सासना. जेरेमिया प्रवादेच्या पुस्तकांतले वाचप. सर्वेस्पोर अशें म्हणटा, बुद्धवंत मनीस आपल्या जाणवायेची बडाय करिना जावं, बळवंत मनीस आपल्या बळाची बडाय करिना जावं, ग्रेस्त मनीस आपल्या ग्रेस्तकायेची बडाय करिना जावं, बगार जो बडाय करता तो आपल्या शाणेपणान म्हाका वळखता म्हूण. आनी हांव सर्वेस्पोर प्रत्वेचेर दया नीत आनी प्रामाणीकपण हाडटा म्हूण बडाय करूं. कित्याक असले मनीस म्हाका मानवतात, उलयता तो सर्वेस्पोर. देवाचें उतार हें. ಸಾವಳಿ ತುಮಿ ಜಿಯಾ
पावलून गलत गरंग बरयल्ल्या पत्रांतले वचप म्हाका जाल्यार आमच्या सोमे जेजू क्रिस्ताच्या कुर्साचे बडाय शिवाय हेर खंयचेय वडपण लेखचें म्हाका नाका. ताचे मारेफात संवसार म्हाका आनी हांव संवसाराक कुर्सायिल्ले बरी, कित्याक जेजू क्रिस्त ते उपकाराना आसुना ते उपकाराना उपकारता नवे रसन मात्र हे नियम पाळतल्या समेस्तांचेर आनी देवाच्या इस्रायल घरांचेर समाधान आनी दया देव. ह्या फुडा कोणे म्हाका उपद्र दिवचे न्ही, कित्याक म्हजे कुडीर सुम्यजेतूचे दाग हांव ववयतां. आमच्या सुमे जेजू क्रिस्ताची कृपा भावां भयणीनो तुमचे सवय आसूं. देवाचे उतार हे सर्व
वेस्पो तुमचे सवे असो महिमा परमाने जीस क्रिस्ताची शुभवार्ता त्यावेळी जेजू म्हणालो बापा सरका संसाराच्या धनिया जाणत्या आणि बुद्धवंतता लिपोवन दवरल्यो ह्यो संगती लानांक तुवें उगडाप्यो केल्यो देखून हांव तुका अर्गां दिता वय बापा तशें करूंक तुका बरें दिसलें म्हज्या बापान सर्व वस्तू म्हजे अधीन दिल्यात पूण बापा शिवाय पुता कोणूच वळखना आनी पुता शिवाय आनी जाका पुतान उगडा पे करूंक खुशी व्हेल्या ताचे शिवाय बापा की कोणूच वळखना हे या म्हजे सशी समेस्त तुमी हसता तेलो आनी वजन वावय केलेलो आनी हांव तुमकां विशेव दितलो म्हजे जू तुमच्या कांदार घेया आनी भुजनाचे शिका कित्याक हांव बोल्या आनी खालत्या काळजसो आनी तुमकां समाधान मेळतले कित्याक म्हजे जू मागोंक सुलाद म्हजे मोजे हाडूं देवाचे उदार घे एकलो ह्या सग भुरग्यांची दोतोन घेतालो आनी भुरग्यां लागीं ताणें सवाल केले कोणाक सगळ्यांक बी सांग जावचे म्हण आसा आकवयत घाला सगळ्यांनी आकवयत घाले पूण एकल्यान मात घालूंक ना आनी ह्या जगान त्या भुरग्यां लागीं विचारले जॉणी तुका सांग जावचे म्हण ना आनी तो भुरगो जाप दिवन म्हणालो फादर सांग जायचे जाल्यार पयले मोराचे आनी म्हाका मरोंक खुशी ना ह्या ल्हान भुरग्यान म्हणल्या उतरांत दिलो अर्थ आसा सांग जायचे जाल्यार हांवें मोराचे पूण मेल्या उपरांत आमी त्या व्यक्तीक सांगचो मान दिता जाल्यार ताणें जिवंत आसतना शांतीपणाची वाट सोमको आसा आनी त्या वेळार मात्र तो सांगचो मान आपणावंक शकता आमकां सगळ्यांक मोगाळ भाव भयणो सांग जावंक भाग्यवंत जावंक देवान आपयला आनी देखून जेन्ना हांव ख्रिस्ताची जिणी जियेता तेन्ना हांव शांतीपणाच्या वाटेर संपता जेजूचे ल्हान पोलो तेरेज अशें म्हणताले हांव सर्गीचे जिवीत ह्या संवसारांत आसतनाच जियेतली आनी बरें जिवीत घेवन हांव सर्ग आपणायतली म्हणून तर आमकां सगळ्यांक की सांत जावंक मौन आसा जाल्यार आमी बोरी ख्रिस्ती जिनी ह्या संवसारांत जियोंक आसा आयले बार पाप साहेब फ्रांसिसान एका तरणाट्या भुरग्याक भाग्यवंत म्हूण पासारलो ताचें नांव कार्लो आकुतीस तो इटली गांवांत जल्मल्लो आनी 15 वर्सांच्या प्रायरस तो लुकेमिया म्हळ्यार कॅन्सर पिडेक वळख जावन अंतरलो आनी ताच्या जिवितांत ह्या मोठ्या आवदेंत शांतीपणाची जिनी तो जियेल्लो आनी ते देखून भाग्यवंत पाप साहेब
आमकां सगळ्यांक एक चड करून भुरग्यांक तरणाट्यांक तो एक मेल फांत जावन आसा. ताच्या जिवितांत ताणें असलो एक ध्येय दवरलेलो की हांव क्रिस्ता खातीर जियेतलो, हांव क्रिस्ता सांगाता जियेतलो आनी क्रिस्ता थंय क्रिस्ता वरवींच जियेतलो. आनी ल्हानपणारच तो पवित्र पुस्तक वाचून साक्रामेंत घेवन चड करून येवकारिस्तांत वांटेली घे म्हणून क्रिस्ताचो मोग वांटतालो. आस्कुऱ्या थोंडाचो खुशाले मनोभावाचो आनी सगळ भुरग्यांक चड करून ज्या त्या तरणाट्यांक सांडून घाल्ल्यांक तो सारक्या वाटेन हाडूंक प्रयत्न करतालो. आनी प्रतीक जावन ताका देवान एक विशेष ध्यान दिल्लें. ताचे स्वाक खुशयेन आनी स्वंत मिनतेन तो कंप्युटर जाणा जावन संवसारांत क्रिस्त प्रसाद वा येवकारिस्ता विशीं घडलेली चड वीज मितां एकठांय करून तो एक वेबसायट करून ताचे मुखांत क्रिस्ताचो मोग सगळ्यांक वांटतालो. आनी अशें जाल्यार ह्या तरणाट्याची आमी सगळ्यांनी देख घेवचे इराद्यान पाप साहेबान ताका भाग्यवंत म्हणून 2 वर्सां आदी पासारलो. ह्या आमच्या काळाचो तो एक आधुनीक तरणाटो भाग्यवंत मनीस जावन आसा. म्हणटना आमकां कोणाकच आसाद्य न्हय मोगाळ भाव भयणो सांत जावं. सगळ्यांक कितें साध्य आसा, कित्याक जेजो म्हणटा जशें सर्गीचो बाब उत्तीम आनी श्रेश्ठ आनी बरो तशेंच तुमी सगळ्यांनी बरें जावंक जाय. आमच्या जिविताचो ध्येस जावंक जाय आमी आमच्या सर्गीच्या बापा बरी बरी जावची. तेन्ना आमी ख्रिस्ती जिनेची वाट समकत आसतना कंडी जावन सांत भाग्यवंत जावंक सकतले. हांव आज आमी सांत पियो मान करूंक सांगता जमल्या. 9 दिसाचे 9 आमी आचरण केल्लें आसा, जायतो नियाळ आमी जोडला आनी आज ताका मान करता. पवित्र पुस्तकांतली वाचपां आमकां कितें करूंक उलो दिता. पयलो वासो तुमी आयकला जेरेमिया प्रवादेच्या पुस्तकांतले, तो म्हणटा आमी व्हडवी काय जोडूंक जाय जाल्यार न्हय ग्रेस्त काय वरवीं वा बुद्धवंत काय वरवीं व्हडवी काय जोडची, पूण देवाक वळखून आनी ताचो लक्षिल्ल्यान मोग करून प्रामाणीकपणान जियोवन आमी व्हडवी काय जोडूंक जाय म्हणटा तो. आनी ते देखून जेजू आमकां अनेका दुसऱ्याच रितीन व्हडवी काय जोडूंक आपोवण दिता. आमी ल्हान भुरग्यां बरी जावंक जाय, आमी देवाचींच भुरगीं जावंक जाय. जेन्ना आमचे काळीज आनी मौन ल्हान भुरग्यां बरी देवाक आमी उक्तें करता तेन्ना सर्गीच्या राजाचे गूट तोच आमकां उगडापे करतलो. आनी तो आमकां म्हणटा आमी जेजू तावन शिकोवंक जाय, कित्याक तो खालतो आनी बळो. जायते आमी जेजू तावन शिकोवंक आसा मोगाळ भाव भयणो. जेन्ना जेजू म्हज्या वाटेचो उजवाड जाता, म्हज्या मेकांक एक दिवो जाता, ताची वाट हांव समकता, हांव शांतीपणाच्या वाटेर आसा म्हणलें कांयच दुबाव ना. देखून आज ह्या फेस्ता दिसा आमकां नियाळ करूंक एक विशय दिला, सांत पियो बरी आमी दैवीक काकुळत वांची हातेरां वो साधना जावंक जाय. दैवीक काकुळत खंय तान उब जाल्या प्रितीच्या भाव भयणीनो, ही दैवीक काकुळत देवान आमकां सर्वांगी फावो केल्ली ताणें आमकां रचता आसतना, पूण आमच्या पथका वरवीं ती काकूत आमी ओगडायली. पूण जेजून देवाच्या पुतान ताच्या मरणा पुनर्जिवंतपणा वरवीं आमकां ओगडायलेली ती सुकुरपा परत मेळा अशी केल्या. आमच्या पवित्र स्नाना वरवीं जेजू सांगात आमी मेल्या, ताच्या सांगात पुनर्जिवन जावं. पवित्रत्म्याची सतत ताणें आमकां दिल्या. ही काकूत वांटूंक तो आज आमकां अरियंतल्या की आपयता, जेजू बरी जावंक तो आमकां आपयता. देखून दैवीक काकुळत वांचत आसली आमी अरियेंतली जावंक जाय. पाद्रे पियो अशें म्हणून आमी ह्या सांताक मान करता आनी ताच्या जिविताची काणी तुमी समजून घेतल्या जाल्यार बाळपणांत मोगाळ भाव भयणो देवान ताका विंचून काडलो.
तो एका बऱ्या कुटुंबांत वाडलेलो, बरें वातावरण आसलेले, आवय बापायचे मैपासी मोग ताका लाभलेलो, बऱ्या सांगात्यांक तो विंचतालो आनी अशे तांकां तो जेजूसोशीन हाडतालो. तो याजक जावंक मौन करताना ताच्या आवय बापायनी ताका सहकार दिलो आनी फाटिंबो लाभयलो. तो तरबेती जोडत आसतना ताचे चिनयेंत जायते खस भोगले म्हणून आमी समजता. आनी तरबेतीच्या घरा जावन ताणें ताच्या माय गांवांत वस्ती करचें पडटा आनी ताच्या चिनयेंत जेजून ताका व्हरतें इनाम फावो केल्लें. तें जावन आसा ताच्या कुडीचे पांच गाय ताका एक देणें कशें लाभयल्लें आनी ह्या पांच गायां मुखांत्र देवाची करपा दैवीक काकूत ती आमकां सगळ्यांक वांटून दिवच्या इराद्यान जेजून ताका एक इनाम दिलें. आनी ह्या वरवीं तो एक साधन जावंक पावलो, तो एक हातेर जावंक पावलो. तुमकां आनी म्हाका आयच्या दिसा काकूत जोड घेवच्या खातीर आनी ताच्या जिनेंत आमी समजून घेता जायतो लोक ताचे सशीन येतालो. क्रिस्पिसा जसो ताणें मोग केलो आनी आमी जाणा आसाव तो बाळपणार पयलो कुमगार घेतल्या वेळारच ताच्या कुडीन ताच्या काळजांत ही कुर्पां उदेल्ली म्हणून ती कुर्पां निरंतर रितीन ताणें सगळ्या कुमसाराच्या संस्कारा विशीं माहिती दिवन आनी वाटसुऱ्यांक बरी वाट दाखोवन आनी देवा थावन ताच्या मोगा थावन भावार्था थावन पयस केल्ल्यांक जेजू सरशीन हाडून तो देवाची कुर्पा वांचे हातेर वो साधन जावंक पावलो. आनी अशें आसतना ताच्या जिवितांत आमी एक बरो नियाळ केलो जाल्यार मोगाळ भाव भयणीनो ताच्या सांतपणाचे भाग्यवंतपणाचे आमकां तीन गुट उगडापे जातात. पयल्या सुवातेर ताणें पवित्र सभेचो मोग केलो. पवित्र सभेक तो आपणाची आवय कशें लेखतालो, जशें हांव म्हज्या आवयचो आनी तुमी तुमच्या भुरग्यांचो मोग करतात तशेंच आमी पवित्र सभेचो एका आवय बरी मोग करूंक जाय. आनी ती पवित्र सभा आमकां ताची भुरगीं म्हूण लेखता आसतना आमी त्या पवित्र सभेच्या नियमा प्रमाणे आनी जेजू क्रिस्ताच्या उतरा प्रमाणे सोलसो आमचो कायदो अशें तो शिकयतालो. तो वळतो पवित्र पुस्तकाचेर नियाळ केल्ल्या वरवीं आमच्या जिविताचें सुदारण जावंक शकता. आमी वायट वाटेक जावन नव्या बऱ्या वाटेक वचूंक शकता. आमच्या फिरगोजेंत आमच्या ल्हान क्रिस्तांव समुदायांनी नवेपण हाडूंक शकता. देखून पवित्र सभेचो ताणें मोग केलो आनी आज तुमकां आनी म्हाका सर्वांक तो आपयता पवित्र सभेचो मोग करूंक आनी जेजून दिल्ल्या संस्कारा मुखांत्र ताच्या उतरां मारिफात आमी देवाचे राज परगट करूंक आनी तिची काकूत एकामेकाक वांटून दिवची आतेरां जावं. दुसऱ्या सुवातेर ताणें मोग केलो पवित्र येवकारिस्ताचो. ताचे जिनेंत देवान ताका कुर्पा दिली पयल्या कुमगारांत आनी जेन्ना याजक तो जालो हर एक दिसा तो येवकारिस्त भेटयत आसतना जेजूक एका रितीन भोगतालो ताच्या खासगी जिनेंत आनी हे येवकारिस्ता वरवीं सतत जोडून कुमसारान तो सुमार 16 वरां सट बसतालो लोकांक काकूत वांटून तांकां साक्रामेंत फावो करन तांकां बॉक्सांनी लाबोवन आनी ते देखून ताका घटाय मेळ्ळी मोगाळ भाव भयणो न्हय काणा जेवणा वरवीं पूण पवित्र संस्कारा वरवीं. आनी ताच्या कापुचीन फ्रादिंकी तो शिकोवन दिवन म्हणटालो तुमी कुमसारांत बसोंक जाय आनी कुमसारांत बसता आसतना तुमकां पवित्र साक्रामेंत वो येवकारिस्त कुर्पा दितलो घटाय दितलो म्हणून. आनी ते देखून आज पाद्रे पियो आमकां सर्व याजकांक तीच शिकोवन दिता ह्या पवित्र संस्कारा मुखांत्र आमी जेजूची कुर्पा वांचे साधन वो हातेर जावंक जाय. आनी तिसरो गूट ताच्या भक्तीपणाचो ताच्या भाग्यवंतपणाचो जावन आसा अंकवार मरये थंय आसली ताची भक्त हर एका दिसाक थेस म्हळ्या शिवाय तो न्हिदोंक वसनातलो. आनी ती देखून मागा अशें तो सांगतालो मागा आनी मागा मरये लागी मागा. आनी मोरच्या आदीं ताणें म्हणली तीच उतरां मरये संगी वसा आनी तो ताच्या शिसांक येरांक तो तिरशितालो म्हणून देंवसार आमकां वेगवेगळ्या रितीन नाडूंक येता. देंवसारान आमचेर एक झूज मांडलेले आसा आनी तो हे झूज जिकोवंक सोंपचो ना कित्याक मरी आमच्या संगात आसा.
मागण्याचे लहान पंगड ताणे उक्ते करून या पंगडा मुखांतर ताणे दैवीक काकूत वांटली. आणि आम्ही जाण असा हा सगळ्या संसारार सुमार 260 पंगड येऊन सुमार 70,000 लोक या पंगडांत वांटेली जाऊन जेजुरी काकूत्र वांटूनच आसात. आणि ह्या पाद्रे पियो पुणशेताच्या थळार आम्ही ऐकल्या प्रमाणे जायती हा जपांक घडतात, देवाचे उतार पर घट जाता, देवाची काकूत वांटूनच वेता. तुम्ही मोगाल भाव भयणो जेजूच्या अंकारवयच्या पोवी सभेच्या मोगान वाटलेल्यात आणि त्या देखून तुम्ही हजर आसात हंगासर. देवाक आज आम्ही अर्गांत येऊंक फावो, कित्याक तुम्ही शांतीपणाच्या वाटेर आसात, तुम्ही जेजूची वाट समकोन आसात. देखून आमकां सगळ्यांक शांत जावंक जेजू आयज आपयता. आणि आयच्या दिसा प्रितीच्या भाव भयणो हे फेस्त आचरण करताना तुमच्या मुखार हांव तीन सवालां दवरता. पहिल्या सुवातेर आमी आमच्या जिवितांत कोण जावंक जाय, हू शूड वी बिकम टुडे इन आर लायफ. आमच्या जिवितांत आमी हरयेकल्यांनी जेजू बरी जावंक जाय, कित्याक जेजू म्हणटा हांव जावन आसा सत वाट आनी जिवीत. हांव तुमकां जिवीत दिवंक आयला आनी तें भरपूर मापान दिवंक आयला. जेजूची वाट सत आनी जिवीत हांव जियेतां तर खंडीत जावन हांव जेजू बरी जावंक सक्तलोस सक्तलेस. दुसरे सवाल जावन आसा आमी कशें हे क्रिस्ती जिवीत जियोंक जाय, ताची जाप सोंपी जावन आसा. जशें जेजू बापाक विदेय जावन सरलो, बापाची खुशी केली आनी तशेंच सर्व सांता भक्तांनी तशेंच पाद्रे पियोन जेजूची खुशी करून ताची दैवी काकूत वांटली, आमी त्याच परी समकाल्यांव जाल्यार आमी शांतीपणाच्या वाटेर आसा. कित्याक आमी अशें करूंक जाय गी म्हणलें सवाल आमच्या मनांत येता आसतना मोगाल भावीनो हें जावन आसा आमचें मिसांव. हर एकल्याचें मिसांव जावन आसा आमी जेजू कळकोचें तसो मोग करचो आनी तसो मोग एकामेकाक वांटून दिवचो. हें जावन आसा आमचें मुळावें आपोवणें मोगाळ भावीनो जेजू कळकोचें तसो मोग करचो, ताची सेवा करची आनी ताचे उतार ताचो मोग एकामेकाक वांटून घेवचे. हें काम नेंच थोड्या संतांचें नेंच पाद्रे पियोचें पूण हांगासर जमा जाल्ल्या सगळ्यांचें जावन आसा मोगाळ भाव भयणीनो. आमच्या जिवितांत शांत जावंक आमकां चड कश्ट नात. आमचे थंय मोगाळ भाव भयणो असाध्य म्हळें कितेंच ना. जंय थंय मोग आसा थंय देवाचें आजरपण आसा. देखून दोन संगती चड गरजेच्यो, त्यो म्हळ्यार पयल्या सुवातेर आमी आत्मीक बरेपण जोडूंक जाय. हांवें पयल्या सुवातेर एक आत्मीक मनीस जावंक जाय. आय मस्ट हॅव अ स्पिरिच्युअलिटी, अ क्रिश्चन स्पिरिच्युअलिटी. अँड जेन्ना आत्मीक जिवीत बरें जाता हांव जेजू कळकता तसो मोग भोगता एकामेकाक वांटून दिता तेन्ना हांव खंडीत जावन भाग्यवान जावंक शकता. दुसरे सुवातेर मोगाळ भाव भयणो म्हजे थंय मनशापणाचे शेगून आसूंक जाय. एका वाटेन हांव आत्मीक जिवितांत हांगासर वाडावळ घेवंक हर एका शुक्रारा व मंगळारा नोवेनाक व मागण्याक येता बरें आसा. पूण हांगासावन भायर वेता आसतना व आमचे कडे मीस जावन भायर येता आसतना म्हजे मनशापण हांव उगडायता जाल्यार म्हज्या जिवितांत हांव एकामेकाक मान आनी तशेंच एकामेकाक बरें उतार दिना जाल्यार हांव खंडीत जावन पाद्रे पियो बरी त्या शांतपणाच्या वाटेर चमकूंक शकना. हे दोन खांबे जावन आसात आमच्या क्रिस्ती जिनेचे, आत्मीक बरेपण आनी तशेंच मनशाचे शेगून. जेजून पाद्रे पियोक पांच गाय फावो केल्ले, आपणाच्या कुडीचे पांच गाय एक देणें कशें त्या पाद्रे पियोक ताणें फावो केले. आनी तो जायते कसतालो 50 वर्सां पर्यंत, तरी पूण ताच्या गायांत हांव वायट वास येवन येतलो पूण परमळ येतालो म्हणून आमी जाण आसा. आमकां देवान हे पांच गाय दिवंक नात, पूण त्या पांच गायेचेर आमी तवळ तवळ नियाळ करची गरज आसा. विचारूंक कित्याक पासत जेजू गायलो, कित्याक पासत तो गायलो, तुजे खातीर म्हजे खातीर.
तो गायलो आमचे गाय आमच्या कुडींत आमच्या आत्मीक जिणेंत आमच्या काळजाच्या जिणेंत आसचे गाय थांबोवच्या खातीर गूण करचे खातीर आनी थोड्यांक तो विंस्त सांत पियोक आनी ताका एक गाय फावो करलो ताच्या गाया मुखांत्र जेजूची कृपा वांच्या इराद्यान पूण देवान आमकां आनी दुसरे शेगून दिल्यात देणी दिल्यात आशिर्वादान दिल्यात मोगाळ भाव भयणो आमकां पांच सेन्सस आमी म्हणटा स्पर्श जावचे सेन्सस फावो केल्यात पयल्या सुवातेर म्हाका आपोवचे एक सेन्स आसा स्पर्श जावचे आनी जेन्ना आय मीस जाल्या उपरांत हांव एकामेकाक हॅपी पीस म्हणटा हात मेळयता म्हज्या कुडीची धांव आनी एकल्याच्या कुडींत वेता आनी ह्या वेळार ह्या मनशापणांत ह्या मनशाक हांव हॅपी फिस्ट बरें फेस्ट वा कंग्रेच्युलेशन्स वा थँक्यू म्हणटा तेन्ना मोगाळ भाव भयणो हांव जेजूचो मोग वांटतां दैवी काकुळ वांटतां जेजून म्हाका रूस पळोवन जी सकत फावो केल्या कित्याक जेजू म्हणटा तुमी संवसाराचे मीठ जावंक जाय आमी रूच दिवची तसली क्रिस्तांव भाव भयणी जावंक जाय म्हज्या तोंडांत हांव येवची हर एक उतरां मोगाळ भाव भयणो जेजू क्रिस्तान उलयल्ली उतरां बरी जावंक जाय बागेन पियो तशेंच करतालो तो एक शेगुणी मनीस तो मोवाळ मैपासी उतरान त्या पातके मनशांक जेजू सरशीन हाडतालो आनी ते देखून हजारांचो हजार लोक ताचे सरशीन येतालो ताका देवान तेय तेणें फावो केल्लें तशेंच आमकां मोगाळ भाव भयणो पोरमोळ घेवचे भाग फावो केला आमच्या नाकांतल्यान आमी स्वास घेता आनी स्वास आमी सोडता आनी हो परमोळ मोगाळ भाव भयणो जावंक जाय आमच्या आत्मीक जिवितासो जेन्ना जेजूचो परमोळ मोगाचो परमोळ समाधानाचो परमोळ आमच्या कुटुंबांत आमच्या समाजांत हांव तूं वांटून दिता तेन्ना जेजू बरी हांव जावंक शकता जेजून आमकां पळोवची सकत दिल्या कितें हांव पळयतां म्हज्या दोळ्यांनी म्हज्या दिश्टीन मोगाळ भाव भयणो बरें कितें आमी पळोवंक जाय वायट पयस करूंक जाय सैतान आमचेर नाडूंक येता वेगवेगळ्या रितीनी आज माध्यमा वरवीं कितलीं आमचीं तरणाटीं भुरगीं भांवडता तावन पयस गेल्यान मोगाळ भाव भयणो आनी ती देखून आमी त्या तरणाट्या भुरग्यांक आमच्या कुटुंबान हर एक दिसा मागणें रजार तेच आनी तशेंच देवाचें उतर आसा करून आमी बऱ्या उतरांनी आमच्या भुरग्यांक जेजू सरशीन हाडूंक आसा मोगाळ भाव भयणो आमकां आयकूंची सकत दिल्या आनी जें तें उतर देवाचे हांगासर हर एका दिसा आमचे फिरगजन आमी आयकता तें निरफोळ जावन वेचें न्हय तें उतरां आमी अंकार मरये बरी आमच्या काळजांत जागोवन दवरलें जाल्यार आनी ताचो प्रतिफळ काडलो जाल्यार खंडी जावन तूं आनी हांव सांदीपणाच्या वाटेर आसा म्हणल्यार कांयच दुबाव ना देखून सगळ्यांक मोगाळ भाव न्हयच पाद्रे पियोक तुका आनी म्हाका सांत जावंक आपयलां आमचे ते आसले पांच हे सेन्सस आमी इंद्रिया घालू म्हणटा एक वापरून जेजूचो मोग ताचो परमोळ एकामेकाक वांटून दिवया मोगाच्या भाव भयणो आत्मीक बरेपण जोडून आनी आमच्या मनशापणाचे गुणा मारिफात जेजू सरशीन आमी हाडुया पाप साहेब फ्रांसिसान येवच्या वर्सा सिनोद सभा आपयलेली आसा ह्या सिनोद सभेची तयाराय येदोळ जावनूच आसा आमच्या दियेसीजीनी आमच्या फिरगजांनी आनी ह्या सिनोद सभेचे तीन प्रमुख विशय जावन आसा तुमी जाण आसात पयल्या सुवातेर एक थार आमच्या थंय सगळ्यां थंय एक थार आसूंक जाय मनशा कुळा थंय आनी चड करून क्रिस्तांव भाव भयणी थंय एक थार नातल्या शिवाय आमी देवाचें काम करूंक शकना जेजून आपल्या आपोस्तलां खातीर मागलें आनी आजुनूय तुमच्या खातीर म्हज्या खातीर पवित्र सभे खातीर जेजू बापाच्या उजव्या कुशीन बसून मागणें करता आमी बापा जशें तूं आनी हांव एक जावन आसा एक पोटान जिवंक खातीर एक तारान आमी जिवंक प्रयत्न करया आमच्या कुटुंबांत आमच्या फिरगजेंत आमच्या वाड्यांत मतभेद लेखीन आसतना मोगाळ भाव भयणो मनशापणान जिवया तें जावन आसा खरें क्रिस्तांव पळोवन आनी दुसरें जावन आसा ह्या सिनोद सभेचो विशय सहभागेलीपण पार्टिसिपेशन आनी देखून आमी ह्या संवसारांत बरें हाडूंक जाय जाल्यार आमी क्रिस्तांवांनी मात बरेपण हाडूंक जायना म्हणटा फ्रांसीस देखून ताणें लावदातो सी ह्या परिपत्रांत आमकां सगळ्यांक आपोवणें दिल्या आमच्या प्रकृतीचो आमी मोग करूंक जाय
आनी ती सांबाळूंक जाय, ताचें संरक्षण करूंक जाय, ना तर हो संसार पाडाव जातलो आनी सगळे मनशाकूळ नाश जातले. देखून आमी सहकार दिवन सहभागीपणान वावर करूंक जाय, मत वा भेद पळयनासतना. तिसरें जावन आसा, फ्रांसीस आमकां आपयता आमी मिसांवची व्यक्ती जावंक जाय. कसलें तें मिसांव? जेजूचें मिसांव, ताचें आमचें मिसांव. जेजून देवाचो मोग परगट केलो, देवाचें राज मुंदरून व्हेलें, तें मिसांव जेजू तुमकां आनी म्हाका आमच्या पवित्र स्नाना वरवीं आमच्या पवित्र सभे मुखांत आमकां फावो करता. ह्या तितोड्या विशया मुखांत मोगाळ बाबेनो आमची पवित्र सभा नवी करूंक आनी अशें दैवीक काकूत एकामेकांक आमच्या जिनेन हर एका दिसा वांटूंक, नेस आयच्या दिसा, नेस ह्या 9 दिसांनी, पूण हर एका दिसा आमी वांटूंक तो आमकां आपोवन दिता मोगाळ बाबेनो. आनी अशें आसतना आमी वावर करया सांतपणाच्या जिनेक सोमकोंक. हांव गोंया वावर करता आमच्या सेमिनारींत, आनी तुमी गोंया पावल्यात जावंक तो आयले वार थंयसर एलिसांव घडलेले. आनी एलिसांवां पयलें कितें घडलां आनी उपरांत कितें घडलां थोड्यांक ताची कळीत आसा जावंक पुरो. आनी थोड्याच दिसां आदीं सुमार बरे विंचून काडलेले उमेदवार वा मंत्री आपणाची फाट सोडून अनेका फाटी गेले. आनी एलिसांवां पयलें ते पुणशेतांत गेल्ले, इगर्जांनी गेले, कुर्सालागी वा देवस्थानांनी वा मस्जिदीन गेले. तांणी हात दवरून बायबलाचेर पवित्र पुस्तकाचेर बात दवरून उतार दिले. आमी गोंयच्या लोकां खातीर वावर करतले, हांव हांगासा लोकांची उदरगती आमी सांबाळतले हांव म्हणून. पूण थोड्याच दिसा आदी विरून काडलेले हे अभ्यार्थी उमेदवार हो मंत्री, तांच्या मदीं जायते क्रिस्तांव तांची फाट सोडून दुसऱ्या पाटी गेले. तांणी दिल्ले उतार खंय गेले मोगाळ भाव भयणीनो? जावं दी कुर्सा फुडें, जावं दी बायबला वयर, वा जावं दी देवस्थाना वयर. कित्याक पासून मोगाळ भाव भयणो आमच्या वाटेन अशें घडटा? आज आमच्या गांवांत वा आमच्या देशांत आमच्या संवसारांत कितें सगळें घडटा आसा ना आसा तुमी टिवी पळयतात जाल्यार वा पेपरांत वाचतात जाल्यार. आनी देखून आमी सगळ्यांनी जेजूच्या दैवी काकुळतेची हातेरां जावंक जाय जाल्यार आमी आमच्या जिणेंत जेजूची वाट सोमकूंक जाय. देखून आज आमी विचारूंक जाय आमी कसलीं हातेरां जाल्यांव, जेजूच्या मोगाची हातेरां जाल्यांव, ताच्या नितीची शांतीपणाची हातेरां जाल्यांव की वा भ्रश्टाचाराची हातेरां जाल्यांव. पयले वासाब आमकां सांगता जेरेमिया प्रवादे वरवीं बुद्धवंतकाये वरवीं न्हय, वडवीकपणा वरवीं न्हय, ग्रेस्तकाये वरवीं न्हय, आमी देवाक वळखून ताचो मोग करून वडवी कांय जोडूंक जाय म्हणून. देखून आज हर एक मनीस वडवी कांय जोडूंक आशेता आनी देखून तो भ्रश्टाचारान चलता, नितीक सताक मोल ना जाला मोगाळ बाबीनो. आनी देखून आयज क्रिस्तांवांक पाद्रे पियो आपयता, जशें ताच्या कुडींत 5-10 देजून फावो केले आनी त्या 5 गाया मारिफात ताणें दैवीक काकूळ वांटली आनी अशें जेजूक ते आजरपण ताणें आसा केलें. तर आमी आनी तुवें हर एक दिसा आमच्या जिवितांत येवचे कश्ट मोगाळ बाबीनो. भागेन पावलून सांगच्या प्रमाणे आयच्या दुसऱ्या वाचपांत ते जेजून दिल्लें तेणें म्हूण वळखून घेवन ताच्या कुर्साच्या कश्टांत कितें उणें आसा तें हांव भोगतां जाल्यार खंडीत जावन हांव जेजूच्या मिसावांत एक जावन आसा. हांव पात्रे पियो बरी जेजूक साक्ष दिवंक शकता मोगाळ बाबेनो. देखून आमी हातेरां जावंक जाय, न्हय अनितीची, न्हय भ्रश्टारपणाची, न्हय असताची, पूण स्वताची नितीची, प्रामाणीकपणाची. आनी ह्या वेळार देव आमकां वर्तो करतलो. त्या वेळार आमी जिवंत आसतनाच शांत जावंक पावतले हांव आनी अशें खंडीत जावन जेजू आमकां म्हणटलो हे बोऱ्या साकरा घे तुजें फळ वा इनाम तुका फावो केलें. आनी हरियतल्यान तें इनाम ताणें फावो केलां, कित्याक जंय थंय हांव आसा तुमी आसतल्यात म्हणून ताणें आमकां बसावन दिल्या. तर मोगाळ भाव भयणीनो आज पाद्रे पियोक आमी नमन करतना आनी ताका मान करतना जेजूच्या वाटेन सोमकूंक प्रयत्न करया आनी तो जावन दी आमच्या जिनेची वाट, सत आनी नीत.
आखिर करता लान एका गडीता वरवीं सांत थेरेज कोलकाताची मदर थेरेजा म्हणून तिका आमी आपयता ती जिवी सांतीन म्हणूनच तिका लोक लेखतालो तिने ल्हान भुरग्यांचो गत आदार नातलेल्यांचो मोग केल्लो आनी तिचो वावर पळोवच्या खातीर भायल्या गांवांतलो एकलो बिस्प साहेब तिका मेळोंक आयलो कोलकाता ह्या गांवांत तिच्या कॉवेंतांत ताणें भेट करता आसतना जायतीं भुरगीं आणांत भुरगीं थंयसर आसलेलीं तो पळयता तियेदोळ क्रिस्तांवां जाल्लीं आनी हो बिस्प साहेब मदत लागीं विचार म्हणटा हीं भुरगीं आतां क्रिस्तांव जाल्यांत कशें म्हणून क्रिस्तांव जाल्यांत तुवें तांकां बायबल शिकयलो गी तुवें तांकां मागणें करूंक शिकयलें गी आनी मदर थेरेजा म्हणटा ना हांवें तशें करूंक ना हांवें पयल्या सुवातेर हीं भुरगीं नेणटीं बाळकां तांच्या आवय बापायन तांकां सांडून घातलेलें तीं कसऱ्या डाब्यांत आसलेलीं वा वाटेर आसलेलीं तांकां विंचून हाडून हांवें कोवेंताक हाडलें तांकां न्हाणयलें न्हेसयलें पांघरूंक दिलें जेवंक खावंक दिलें तांची हांव आवय जाली तांची हांव बापूय जाली आनी उपरांत तांकां मोग हांवें फावो केल्या उपरांत तांचे लागीं हांवें एक सवाल विचारलें तुमकां क्रिस्तांव जावचें मोन आसा तुमकां क्रिस्ताक ओळखचें मोन आसा आनी मदर थेरेजान त्या भुरग्यांनी मदर थेरेजाक जाप दिवन विचारलें खंय कितें जेजू तुजे बरी मोग करता गी कितें जेजू तुजे बरी दिसता गी आनी मदर थेरेजान जाप दिवन म्हळें ना पूण हांव जेजू बरी जावंक आशेता हांव जेजू बरी जिणी जियोंक पेसाडता हांव जेजूचो मोग करूंक पेसाडता मोगाळ भाव भयणो मदर थेरेजा जिविताचो ध्येय उद्देश एकच जावन आसलो हांवें जेजू बरी जावंक जाय जेन्ना तूं आनी हांव जेजू बरी जावंक प्रयत्न करता तेन्ना जेजूची दैवी काकूत ताची कृपा वांटून घेवची आतेरां जावंक सोदतले हांवच मोगाळ भाव भयणो आज तर एक निश्चय आमी करया पाद्रे पियो बरी आमच्या पुवी सभेचो मोग करतलो करतली पाद्रे पियो बरी हांव येवकारिस्ताचो मोग करतलो करतली पाद्रे पियो बरी हांव अंकार मनीसो लक्षिला मोग करतलो करतली आनी हांव सुरू करतलो करतली म्हज्या कुटुंबांत म्हज्या फिरगजेंत म्हज्या वाड्यांत आनी आमच्या समाजेंत तेन्ना हांव सांतपणाच्या जिविताक पावतलो अत्मीक बरेपण आनी मनशापोवन एकठांय करून आमी देवाचे राज परगट करया आनी जेन्ना तें आमी करता आमी सांतपणाच्या वाटेर आसा पाद्रे पियोचे बरें फेस्त तुमकां हांव मागता आनी तोच तुमचे खातीर विनोदी करून दी आनी आमी लक्षिल्ल्यान जेजूचो फाटलाव करूंक आमच्या कश्टां वरवीं जेजूच्या मोगाक साक्ष दिवंक आमकां तो आदार दिवं दी कृपा दिवं दी ह्या सुपवीत बलिदानांत जेजू आमच्या काळजांत येता हो उंडो आनी वायन आमकां जेजूचे मास रगत घेवन दिवन आमच्या जिविताच्या कश्टांचे जैत व्हरूंक आनी जेजू बरी जावंक तो आदार दिवं दी म्हणून आमचें मागणें जावं दी आमेन सगळीं आमी उबी रावया आनी आमचो भावार्थ आमी उसारया सत्मानता देवा सर पुतीदार बापाक सर्गान बी तुमी चार आसनारा आनी जेजू क्रिस्ता ताच्या एकल्यास पुताक आमच्या सुम्या जो पवीत आत्म्या वरवीं करपी सुंबावलो अंकवार मरियतान जल्मलो पोन्स प्लकाल आनी कस सोसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आनी ताका आनी केपिलो तो मेल्ल्या मदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो सरकार सोडलो सर पदवीदार देव बापाच्या उजव्याक बसला थंय तांची आनी मेल्ल्यांची मनशी बी करून घेतलो सत्मंता पवीत आत्म्या कातोलीक पवीत सभेक भक्तांचो एकतार पातकांचे बोक्सने कुडीचे जिवनपण सासणाचे जिवीत आमेन आमची मागणी जेजू वरवीं सर्गींच्या बापाक समर्पया आमची सभाबू जेजूच्या नावान बापा आयतमची मागणी ये सोम्या जेजूच्या नावान बापा आयतमची मागणी ये सोम्या सर्गींच्या बो मोगाळ बापा तुझ्या शेळयांची राखण करच्या पोय सभेच्या सर मुखेल्या पासत आमी भेटोंची मागणे मानून घे आनी तांकां दिल्ली जबाबदारी बऱ्यान सांबाळूंक तूं आदार दी जिजू बऱ्या गवळ्याची देख घेवन
तुवें सुन काडलेल्या परजेची निस्वार्थीपणे सेवा करूंक तुझी कृपा दी म्हूण मागता हांव. जेसूच्या नावान बापा आयकांची मागणी येसोम्या. आमच्या राष्ट्रा खातीर मागूया. आमची राजा सोलून वरतेल्या मुखेल्यांनी समाधानेन आनी समजोनेन आपलो अधिकार सोलून ओरिशे कर. देशाच्या सगळे परजे खातीर सेवेच्या आनी त्यागच्या मनोभावान वावरूंक तांकां प्रेरीत कर म्हूण मागता हांव. सांपियोच्या सर भक्तींका पासत मागूया. फाटल्या 9 दिसांनी नोव्हेंबर आईच्या दिसा पेस्ताचो संभ्रम आम्ही सलयताना भगवंत पियोची देख घेऊन आमची जिणी क्रिस्त सारखी करूंक बळ आणि ससाय दी. वांजेलाचे वाटेन सुमकोन आमच्या बेसांत तिरासन सांभाळूंक आणि शांतीपणाचो कुरो जोडूंक अरेका बावडती मनशांक बरे मन दी म्हूण मागता हांव. जेसूच्या नावान बापा आयकांची मागणी येसोम्या. भगवंत पियोच्या नोव्हेनाच्या दिसांनी आणि या पेस्ता संदर्भी विविध रितीन दान आणि कुमोक दिल्या सर भक्तिकांचो दानींचो तसे वर्सभर सेवा करच्या सर्वांचो उगडास काण तांचे खातीर मागता हांव. फूल वा पाकलीत आणि दिवची तांच्या वावराची काणीक तू स्वीकार कर आणि तांचेर तुझे बेसांव घाल. बऱ्या भलायकेची कृपा मोतीची समाधान आणि कुटुंबान संतोष तांकां लाभोवन दी म्हूण मागता हांव. जेसूच्या नावान बापा आयकांची मागणी येसोम्या. आमच्या कुटुंबांनी आणि आस्पत्र्यांनी वळवळच्या सर पिडेस्तां पासत मागोया. सांपियोच्या विनवणेन तांकां सर्वांक बरी भलायकी मेळो आनी प्रत्येक जावन पवित्र सभेत जावन पयस आसल्यांनी तांच्या पाताक वळखून घेवन देवा आपेल्या लागीं राजी जावन नवें जिवीत आराम करूंक तांचे मोतीक उजवाड दी म्हूण मागता हांव. सांत अण्णा फ्रायरींत पयस सभेचे मिसांव करच्या सर कापुचीन पाद्दी पासत तशेंच सगळ्या कापुचीन कुटुंबां पासत आमी मागोया. विविध देशांनी आनी जाग्यांनी मिसांव वावर करताना तांकां राख आनी सांबाळ. धैरान देवाचे उतार परगटोंक आनी मागण्याच्या सेवेच्या मनोभावान मोगान आनी विश्वासपणान तांची समर्पीत जिणी जिवंक कृपा दी म्हूण मागता हांव. जेसूच्या नावान बापा आयकांची मागणी येसोम्या. या फेस्ता संदर्भी हांगासर या पवित्र एवकारिस्ताच्या मेजा बोवरी जमलेल्या समेस्ता पासत मागोया. सांपियो बरी देवाचेर विश्वास दवरून बरें कुटांब बांदून हाडूंक आनी सतानितीन माया मोगान आनी विश्वासीपणान जियोंक तुजे कृपेन भर म्हणो मागता हांव. आमच्या खासगी गरजा खातीर मौनपणी मागया. सर्गींच्या बापा ही सगळी मागणी आमी उसारल्यात उसारुणात आमच्या काळजांत मनात आसात ती सगळी तुका आमी भेटयता हांव क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. आमी Thank you.
जीवी दिलाई देवा एका शेवोटा तुझी ते खोटान रव जीवी सोचा जोडलेले जीवित सेवे वाटून दिनचा भोरून आणि तुमचे बलिदान सर्पोद्विदार देव बापाक मांडतात असलेलं जाऊन दे म्हणून मागात बापा तुझ्या सेवका सांत पियस उघडास खेळून आम्ही दाना तुका भेटयत ती तू मानून घे आणि तुझे महिमे खातीर आम्ही भेटूचे बलिदान आमकां सस्नाच्या जिविताक व्हरून पावो या आम्ही मागता आमच्या सुम्या जेजूचे नावी सर्वेस्प तुमचे सवे असो आमची काळजां उबारुया सर्वेस्पोरा सर्वेस्पोरा आमच्या देवा
ಸರ್ವೇಶ್ವರಾ ಪವಿತ್ರಾ ಸರ್ಪದ್ವಿದರಾಣಿ ಸಸ್ನ ಚ ದೇವ ಸರ್ಕಾಳಾನಿ ಸರ್ಥೈ ಜೇಸು ಕ್ರಿಸ್ತಾಂ ಚ ಸುಮ್ಯವರ್ವಿ ಆಮಿ ತು ಕಾ ದಿನ ವಾಸು ಫಾವೋ ಓ ಕಾಯ್ದೋ ನಿತಿಸೋ ಅನಿ ಆಮ್ ಚ ಫೈದ್ಯಾಸೋ ತುಜಾ ಸಂತ ಭಕ್ತ ಸವೈ ತು ಕಾ ಮಹಿಮಾ ಮೇಲ್ತಾ ಕಿದಾ ಕಂಚ್ಯಾ ಪುಣ್ಯಾಚಿ ಆಮ್ ತುಜಾ ದೇನೆ ಸೋ ಮುಕುಟ ತುಜಾ ಭಕ್ತ ಸಂತ ಪಿಯೋ ಚೆ ಜಿನೆ ದ್ವಾರಿ ತು ಆಮ್ ಕಾ ಏಕ ಆದರ್ಶ ದಿತಾಯ ತಚಾ ಮಗ್ನೆ ಚ ಬಲಾನ್ ತು ಆಮ್ ಕಾ ಆಧಾರ ದಿತಾಯ ತುಜೆ ಕುರ್ಪೆಚೆ ಮಜತಿನ ಆಮ್ಕಾ ತು ತುಜಾ ಭಾವ ಬೈನಿತೈ ಏಕ ಪೋಟಾಯ ಥಾಯ ಅಶೇನ್ ತುಜಾ ಪುತಾ ಜೀಸು ಕ್ರಿಸ್ತ ಸಾಕ್ಷಿದಾರ ಸಾಂ ತಾಚೆ ಮಯೇನ್ ಆಮ್ಕಾ ವಾಂಟೋ ಮೆತಾ ದೇಹುನ್ ಸಕ್ಲ್ಯಾ ದ್ಯುದುತಾನಿ ಸಂತಾ ಭಕ್ತ ಸಾಂಗಾತಿ ವಿಶ್ವಾಸಾನ್ ಅನಿ ವಡಾ ಮಗಾನ್ ನಿರಂತರಿ ಆಮಿ ತುಜೆ ಕೀರ್ತನ್ ಏಕಾ ಸ್ಥಳ್ಯಾನ್ ಗಾಯ್ತಾ बापा करस तुम पवित्र तुम सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्याक दाडोनी देणी पवित्र कर म्हणून आम्ही मागताव जाऊं ती आमकां आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आपले कुशीन कस्मरण सुसूंक वेचे आदी थाने उंडो घेतलो तुका दिन वासू तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळे वो तुम्ही समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची त्यासपरींच्या वाण जात असताना काल्स घेतली तुका अनुभव दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आणि म्हळे तुम्ही समेस्त घेयात आणि यांतले पियेयात ही मुच्या रक्ताची खाल्स नव्यानी सासनी कराराचे रगत पातकांचे बक्षणे मेळच्याक तुमचे पासत समेस्त मनशां पासत ते वारोवतले हे मुच्या उगडासाक करात बाबार्थ सगट परगटूया ಆಮಿ ಸಮಾರಂಭ ತುಜೆ ಪುನಃಜೀವಂತ ಆಮಿ ಪರ್ವತ ತುಜಾ ಸೋಮಿಯೇಸು ಆಮಿ ಪ್ರೇತ बापा जेजूच्या मरणासो आणि पुनर्जीवनासो आम्ही भक्तीपणे उगडास करताव आणि वो जिवीत सोडो आणि सोडवणीची खास तुका समर्पित हांव तुझे मुखार येऊंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आम्ही तुका दिन वाचताव
Jesus kuda niroga seftela masumesta povit atmya varvek tan karmon ami namrotain maktao sarvespa ake pratime cher vistarlale tuje povis sabe sugdas kar ani francis amcha bagevon bapa peter paul amcha goli bapa ani sagla yaja ki varga barabar ti prikritim gant vadai पुनर्जीवनपणसो बरोस धरून मेल्ल्यांत त्या आमच्या भाव भयणीची काकुळत कर तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ल्या समेस्तांक तुजे परजळेत मुखामळ पळयंक फावो कर आमा समेस्तांची दया कर म्हूण आमी मागतांव अंकवार मोरये देवाचे माये संगती भगवंत जुजेची सपती भगवंत धर्मदूता आसिस्सो सांत फ्रांसीस पाद्रे पियो आनी सर्व काळी तुका मनवल्यांत त्या सगळ्या भक्तां बराबर सस्नाच्या सुखांत आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवी त्यास जेजू वरवी त्यास जेजू संगता त्यास जेजू ताय पवित्रात्मेच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सर्वंदन आणि वैभव तुका सासनाच्या सासना आमच्या सर्वंदनाची आज्ञा मनान धरून ताने शिकलेले प्रार्थन धीर घेऊन गाऊया Baba Sergincha Kuche na Povisa Kuche raz Akaye Tujhi kushi Sardar sata Kashi सर्वायतांतल्या आमकांनी वार दया करून या जिवितान समस्त काम खांदी सर्गींचे भाग आनी आमच्या सुरवंदरा जेजू क्रिस्तचे येणे वर्वशान उतरे केल्यांक आमकां तुजे उदार काकोतीन सर्पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटा समया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हळें आनी आज तूं आमकां अर्यकल्यां की आजर आसलेल्यांक म्हणटाय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण हांगा समजलें तुज्या कुटुंबाच्या भावार्थाचेर दिस्त घाल तुजे कशे प्रमाणे आमकां सगळ्यांक तुजी शांती दी तूं आमकां एक वटान सांबाळ जो जी येताय आनी राजवट चलयताय सासनाच्या सासनाक पुनर्जीवन क्रिस्तची शांती सदां काल तुमचे सोबे आसूं आज फेस्ताचो दीस आनी पाद्रे पियोचे कुरप्याचे सादान आतेर आमी जावंक जाय आनी आमच्या आस्त्या तोंडान आमी एकामेकाक क्रिस्तची शांती पाठोवं पीस बी विथ यू सारा ची पा
ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळीच्या जीवनाक आपयल्यान ती सगळी सुभागी सोमया देवीचे भितर येवचे म्हाका पावना म्हूण तुज्या उतरांत म्हाका भलायकी कुमगार बारा कडेन आमी वणटेल्या दोग एक जाग मुखल्यान दोग मोदे दोग पाटल्यान असे बारा कडेन कुमगार दिवची वेवस्था केल्ली आसा. तुमी हळटा सवकासान येवन कुमगार घेवन सो कोणी प्रायस्त आसा तर वॉलंटियर्स कडेन सांगत ते तुमकां ह्या जागांक थंय येवन पायतले. प्रिय रे कथोलीक क्रैस्तर मात्र परमा प्रसाद स्वीकरिसबेकागी ವಿನಂತಿಸುತ್ತೇವೆ. ಇತರು ಇದ್ದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ. ಪೋಷಣ ಮುಗಾಲ್ ದುನಿಯಾ
ಚಾ
प्रार्थुया देवाम चा मोगाळ बापा सासनिक जीवित चा खनान तुवें आमकां दोशी केल्याय सांत पियोचे आदर्श आमी घेवंक आनी आमचे निस्वार्थी सेवे द्वारी आमी तुका महिमा दिवंक आनी आमच्या भाव भयणीचे सेवेंत जीवन सारूं करपा दी म्हण मात हांव तुज्या पुता जेजूचे नावी आमेन सरेस्पर तुमचे सोवे आसो तकली बगाव्या सर्वेस्पर तुमकां आशीर्वाद दिवं आनी सांबाळूं सर्वेस्पर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुमचेर फांकूं आनी तुमची दया करूं सर्वेस्पर तुमी सांत पियोचे दवरलेली भक्त मानून घेवन तुमची मागणी फळादीक करूं आनी सर पदवीदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं वसुनेयात क्रिस्ताचे शांतीन दैवीका कुळत वांटूंक तुमकां धाडटा देवाचे वडोवका मगे जन सगळे आमी बसया तुमकां सर्वांगी भोव परबायेची संपादी पियेची वर्ती परब आमी मागता देवाचे वती काकू तूं वांटचो वर्ते हातेर तो जावन आसून आमकां जायते काकू ताणें दिल्ली जावन आसा आनी त्या संतांच्या वर्त्या मानाक आनी महिमेक सदांच आमी पाव जावन देवाक आर्गां दिवन हो दीस आमी नमेरलो जावन आसा मिसाचें बलिदान आमी येदळस भेटयलेले आनी आमी मिसाच्या बलिदानाक आनी परबेक भागीदार जावन पिर्जेन दिल्ले आमच्या मदगत आसात ताजे नांव हांव आपयता आसतना म्हगेच्या भावन आनी भयणीनो तुमी मुखार येवचे आनी आयचे प्रधान याजक मानदीक बाप युजेंडी सिल्वा हांच्या हातांत ती पिर्जेची वात तुमी स्विकार करची मानदीक बाप युजेंडी सिल्वा तुमी मुखार येवचे आनी पिर्जेत घरांक वाते दिवचे रिटा रॉड्रिगस बेंदोर कॅथरीन हिल्डा कुटिन्ना एडवर्ड लुकस आनी डोरीस डी सोजा फ्रांसीस पिरेरा आनी कुटुंब मंजूर रॉलँड पिंटो आनी कुटुंब जेरोम आनी डायना डी सोजा विनोद अल्पोन्स देवादीन बेन फेर्नांडीसाच्या उगडासान क्लारिसा फेर्नांडीस बेबी रोजाना गोवियस गोवा बाबा लियान फेर्नांडीस गोवा तशेंच जॉन डी सिल्वा आनी पिर्जेंतीची वात स्विकार करी जाय म्हणो विनती करता सगळ्या कोर कमिटीच्या तर्फेन अध्यक्षीण जुलीबाई तिणें येवन ही वात स्विकार करी जाय म्हणो विनती करता आमची कोर कमिटी ओडली आनी त्या कोर कमिटीचे अध्यक्ष जावन आसा श्रीमती जुलियट लस्त्रादो सगळ्यांक मान करून ही वात अध्यक्षणेक दिवची जावन आसा देव बरें करूं तुमच्या बऱ्या मनाक आनी तुमी आमचे वता केल्या सर त्या गौरवाक आनी मानाक देवाचे आशिर्वादा तुमचे वयर मागता बाप रॉकी तुमचे कडेन उलयतले कापुचीन फ्राद लोको मगाळ सांत दैवी ककुळतेचे हातेर आधुनीक काळाच्या सांता पैकी वर्तो सांत मिस्तीक जिवो कुरीस म्हूण नांवडलेल्या सांपाद्रिपियोचे बागी फेस्त तुमकां सोमेस्तांक सांतान फ्रायरीच्या सोर प्राद भावांच्या नांवी हांव मागतां आनी देवाची मिसनार आशिर्वादां तुमचे तुमच्या कुटुंबा वयर हांव आशेता काकुळतेच्या आनी मोगाळ धनिया देवाक आमी आज अर्घां स्तुती म्हणूंक फावो वो एक बागी सांत आमच्या कापुचीन फ्रांसिस्कांक वोट दी फावो कर ताचें महापरब आचरण करूंक हो बरो दीस आनी बरो आसूर धनिया देवान आमकां फावो केला आनी हांगासर येवंक तुमकां बरी भलायकी ताणें दिल्या आज मनादी बाप युजेन डी सिल्वा रिडेम्पटरिस याजक प्रस्तुत गोंयांत
एक डिरेक्टर एक रेक्टर जाऊन सेवा देत असताना त्याने आज हंगासर फादर पियोच्या फेस्ताच्या वार्षिक महापर्व येऊन प्रधान याजक जाऊन पवित्र बलिदान ताणे भेटयले. पादर पियो भाग्यवंशाची जिनियेची नदर आणि झळक ताणे आमकां करून दिले. कशें पवित्र सभेचो एवकारिस्तसो अहंकार मिरेचो मोग कर्ण आमच्या ते आत्मीक काय असो न पहिले आम्ही मुनीस जावन कशें पाप साहेबान सिनेडलिटी आपयला तशी आमी सगळ्यांनी सांगता देवासर सिंग मेटा काढूंक ताणें आमकां आपोवन दिल्ल्याक बापानो तुमकां आमी अर्घां पटयता. मोगा योजी बापानो तुमकां आमी आज अर्घां पटयता. सांतान फ्रायरीच्या सोर फ्राद भवनच्या नांवी हांगासर आसल्या सोर याजकांच्या नांवी आनी साम पाद्री पियोच्या भक्तींच्या नांवी तुमचे मिसांव देवान सुरू केला ते पोंता पावून दी म्हूण आमचे मागणें जावन आसा. तुमकां एक फुलांचे पोट दिवन आमी देवाक अर्घां दिता आनी तुमकां देव बरो करूं म्हणटा. पादरी चिन्ह हे तिजे मना विनंती करता. देव बरे करू. आज या साम पाद्र पियोच्या फेस्ताक पवित्र बलिदानांत साव भेटण केल्या सर याजकांचो हांव उपकार भावडटा. आमचे मदे आसात आमचो श्रीगार इजेसो फादर जेबी सल्डाना तशेंच उर्वा फिर्गेसो फादर बेंजामीन पिंटो पुळोर फिर्गेसो फादर विन्सेंट आनी तशेंच तन्नीर बावीसो फादर लॉरेन्स आनी बिंदूरचो साहेब विगार रॉन्सन आनी आमचे कापोचीन भाऊ जपानांत रावन इटली रावन आनी दुसरे असे गोंयांत ताचे वडील आनी फ्राद भाव हांगासर आयल्यात तुमकां सुमेस्तांक हांव आभारी जावन आसा. देवाची बेसांवां तुमचे हांव मागतां. आनी तुमी सर भक्तिकानो तुमी जावन आसा देवाक मोगाची. कळनासतना 9 दिसांच्या नोवेनाक येवन देवाक अर्घां दिवन आज प्रत्येक जावन ह्या पाद्र पियोच्या महापरबेक वडा उमेदीन संतोशान पयशिल्ल्या पयशिल्ल्या फिर्गेजांनी तुमी हांगासर आयल्यात. भक्तीपणी ह्या मिसाच्या बलिदानांत तुमी वांटिल्ली जाल्यात खंडीत जावन पाद्रे पियो ताची आशिर्वादां तुमचे वय तुमच्या कुटुंबाचेर वचून दी म्हूण आमची मागणें जावन आसा. 9 दिसांच्या नोवेनाच्या दिसांनी मीस भेटोवन देवाचे उतार वांटून घेतल्या सर याजकांचो आमी काल जाता उपकार भावडटा. प्रत्येक जावन नोवेनाच्या पयल्या दिसा बावटो उबोवन हे आमचे नोवेनाच्या कार्यक्रमाक एक चालवान दिल्ल्या उर्वाचे फिर्गेसो म्हादेव बाब बेंजन पिंटो हांकांय आमी देव बरो करूं म्हणटा. नोवेनाच्या दिसांनी धार्मीक कार्या वेळी आनी पवित्र मिसां वेळी सुमादूर जोक्ती गितां गावन संगीत वाजोवन भक्तीपणाचे गायन करूंक आदार दिल्ल्या श्रीमान जो आनी पंगड पाद्री पियो कॉयर तशेंच श्रीमत एर्नल्ड आनी पंगड आनी तशेंच आज ह्या परबेच्या दिसा सुमादूर गितां गावून जोक्ती गितां गावून आमकां सोमेस्तांक ह्या परबेंत वांटील जावंक आदार दिल्ल्या श्रीमान जॉन आनी पंगड तांकां आमी आभारी जावन आसा. पाद्री पियोची बेसांव आमी मागतां. आमच्या ह्या कार्याक आज साऊंड सिस्टम वदसून दिल्ल्या श्रीमान क्रिस्टी बँडाचो नाद दिल्ल्या श्रीमान जॉयस्टन बँड काटी पडला. तशेंच 20 दिव्यांनी पाद्री पियो श्रायन सोबयल्ल्या सोजा इलेक्ट्रिकल श्रीमान अरुण डिसोजा केदलां फुलां शामियाना मुखांत्र वेदियांनी पुण्यतळ सोबयल्ल्या रोज रेंजर्स वामंजू श्रीमान अरुण हांकांय आमी देव बरो करूं म्हणटां. आयच्या भक्ती कार्याचे लाईव्ह प्रसार केल्ल्या डिवायन वर्ल्ड टीव्ही श्रीमान जॉस्विन हांकां आमी आभारी जावन आसा. पुरुषवांक वाहन वदासून दिल्ल्या श्रीमान रॉयडन रॉड्रिगस आमकां तांकां आमी देव बरो करूं म्हणटां. मिडिया पर्सन अरोरा स्टुडियो श्रीमान रवीन मार्टीस तशेंच फोटोग्राफी केल्ल्या श्रीमान स्टॅनी डिकोनाकी आमी देव बरो करूं म्हणटां. सांतान फ्रायरची एक्सटेंडेड फॅमिली जावन आसा आमचे दैवी काकुळतेचे मंदिरचे कोर कमिटी. 24 वरां राऊंड द क्लॉक म्हणल्यार बरी सर रितीनी आमकां आदार आनी कुमोक्तीन दिसात. मिसां कानग्योंक कांतारां मुनोंक वो जागो नितळ करूंक केदालां मांडूंक आल्तार सोबोवंक कुमघर वांटूंक शिस्त सांबाळूंक
कॅपोचीन मान्न हाडूंक आनी वांटूंक कुमो करतात. तुमकां सुमेस्तांक आमी देव बरें करूं म्हणटा आनी सडेत मापान देव ताची आशिर्वादां पाद्री पियो मुखांत तुमचेर वचून निमळ्ळें आमचें मागणें जावन आसा. ನಮ್ಮ ಇಂದಿನ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ಭಕ್ತಿವಿಧಿಯ ಮೆರವಣಿಗೆಗೆ ಬರ್ಕೆ ಆರಕ್ಷಕರ ತುಂಬು ಮನದ ಸಹಕಾರ ಲಭಿಸಿದೆ. ಬರ್ಕೆ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯ ಠಾಣಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಪೊಲೀಸ್ ಪಂಗಡದವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ. ಕರುಣಾಮಯ ದೇವರು ನಿಮ್ಮ ಮನ ಮನೆಗಳನ್ನು ಬೆಳಗಿಸಲಿ. ಸಾಂತ ಅನ್ ಫೈರಿಚ ಸೋರ್ ಫ್ರಾದ್ ಭಾವಾನಿ ಯಾ ಫೆಸ್ತಾಕ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ತಶೇ ಪರೋಕ್ಷಕ ತರನ್ ಸಹಕರಿಸಿಲ್ಲ. ತಂಕಾ ಆಮಿ ದೇವರು ಕೊಡ ಮುಂತ ಅಸ್ತನಾ ಆಮ್ಚಾ ಡೊಮೆಸ್ಟಿಕ್ ಸ್ಟಾಫ್ ಶ್ರೀಮಾನ್ ರಾಣಿ ಓನಿಲ್ ಕ್ಲಿಫರ್ಡ್ ವಿಶಾಲ್ ಫ್ಲೋರಿನ್ ಡಾಲಿ ಅನಿ ಅಲಿಶಾ ಅಂಕಾಯ್ ಆಮಿ ದೇವರು ಕೊಡ ಮುಂತಾ ಪಾದ್ರ ಪಿಯ ಪೂರ್ಣ ಸಚ ಡಿರೆಕ್ಟರ್ ಮಾದಿ ಬಾಪ್ ರಿಚರ್ಡ್ ಕಾಡ್ರಕ್ಸ್ ಅನಿ ದೀಸ್ ರಾತ್ ಕಳಮಿದ ನಸ್ತನ ಯಾ ಫೆಸ್ತಾಕ್ ತಾನೆ ಗಾಪಿಳ್ಳ ಅನಿ ಮುಸ್ತು ತಯಾರೈ ಕರ್ನ ನೋವೆನಚ್ಚಾ ದಿಸಾನಿ ಆರಾಧಾನ ಅನಿ ನೋವೆನ ಸೋಲನ್ ವರ್ನು ಫೆಸ್ತಾಚೀ ಬರೀ ತಯಾರಿ ಕೆಲ್ಯಾ ಫಾದರ್ ರಿಚರ್ಡ್ ಕ್ವಾಡ್ರಸಾಕಿ ಆಮಿ ದೇವ್ ಬರೆ ಕರೂ ಮುಂಟಾ. ಆಜ್ ಆಮಿ ಉಪಕಾರಿ ಕಾಳಜಾನ್ ದೇವ್ ಬರೆ ಕರೂ ಮುಂಟಾ ಆಮ್ಚಾ ದಾನಿಕ ಪೋಷಕಾಂಗ್ ಇತಾಯಿಶಿಂಕ ಪ್ರಿಜೆಂತ ರಾವುಲ್ಯಾಂಕ ಮುಡ್ದೊಮ್ ಜಲ್ಯಾಂಗ್ ತುಮಕಾ ಸುಮೇಸ್ತಾಂಗ್ ತುಮಚಾ ಉದಾರ ಮೋನಾಕ ಆಮಿ ಆಭಾರಿ ಜಾವನ್ ಅಸಾ ಅನ್ ದೇವಾಚೀ ದರಾಳ್ ಆಶೀರ್ವಾದ ತುಮಚೇರ್ ಆಮಿ ಮಾಗ್ತಾ. ಹಂಗಸರ್ ದೇವ್ ಬರೋವ್ರ ಮುಂಚೆ ಕಾರ್ಯ ಮುಗ್ದಲೆ ಅನೇಕ ವರ್ತೆ ಕಾರ್ಯ ಹಂಗಸರ್ ಆಸಾ ಆಮ್ಚಾ ಸಂಗತ ಆಸಾದ್ ಆಮ್ಚೆ ದೋತುರ್ ಬಾಪ್ ಡೇನಿಸ್ ವೇಗಸ್ ಕಪುಚಿನ್ ಫ್ರಾಂತಿಯ ಒಡಿಲಚೆ ಸಲಾದಾರ್ ಅನೇ ದರ್ಶನ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಥಿಯಾಲಜಿ ಬೆಂಗಳೂರು ಅಚೇತೆ ರೆಕ್ಟರ್ ಜಾವನ ಸಾತ್ ಅಂಕಾ ಇಟಲಿಚಾ ವೆನೊಫ್ರೋ ಗೌಂಚಾ ಕಪುಚಿನ್ ಕೋವೆಂತಂತ ಚಾರ್ ವರ್ಷ ರಾವೋನು ಶಿಕ್ಷೆ ಬಾಗ್ ಪಾದ್ರ ಪಿಯೋ ಮುಖಾಂತರ ಲಭ್ಲೆ ಥೋಡೆ ದಿವಸ ಪಾದ್ರಪಿಯು ಯಾಕೋವಂತೆ ರಾವುಲ್ಲೆ ತನಿ ರೋಮಾಚಾ ಅಂಜಲಿಕಂ ಫೊಂಟಿಫಿಕಲ್ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯ ಅಂತ ಚಾರ್ ವರ್ಷ ರಿಸರ್ಚ್ ಕರ್ನ ತನಿ ಎಕ್ ಮಹಾಪ್ರಬಂಧ ಬೊರೆಯಲ್ಲ ಅನಿ ಯಾ ಬುಕಾಸ ಉಕ್ತವನ್ ಆತ ಸಲ್ತಲೆ ಎ ಬುಕಾಚೆ ಪ್ರಕಟನ್ ಅನ್ ಉಕ್ತವನ್ ಚೆ ಕಾರ್ಯ ಮನದಿ ಬಾಪ್ ಚೇತನ್ ಲೋಬೋ ಕ್ಯಾಪುಚಿನ್ ಪಬ್ಲಿಕೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಅಚೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅನಿ ಅಸಿಸಿ ಪ್ರಸ್ತಜ ದಿರೋಕ್ತೋ ಜಾವನ ಸಾದ್ ಅನಿ ಸೋಲೋನ್ ವರುಜೆ ಮನ ವಿನಂತಿ ಕರ್ತಾ ತುಮಕ ಪೊರ್ತಾನೆ ಏಕ್ ಪೊಟೆ ದೇವ್ ಬೋರೆ ಕೊರು. ಶೀತಾಕ ತಾಂದೂಳು ಗಲ್ಲ ಉಣ ಜಾಲ್ಯಾರ ಪೈಲೆ ಪಣಸ್ ಕಾತರ್ತಾದ ಕೈ ಮಳ್ಯಾರ ಇಲ್ಲೇಶೆ ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರಿಯಾ ಮಣನು ತಶೆ ಜಾವನ ತಾ ಜೋಣ ಸೊ ವೇಳ ಜಾವನ ಮಳ್ಳೆ ಕತಿರ ಹಾಂ ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರುಂಗ ಹಂಗಾ ಸರ್ ಯೋನಾ ಬಗರ್ ಏಕ ಬಾರಿ ಗರ್ಜೆಚೆ ಏಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಸಾ ಏಕ 10 ಮಿನಿಟಾಂಚೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅನಿ ವೇಳ ಇಲ್ಲೋಸೋ ಸಡ್ ಜಲ್ಲ ಇತ್ಲೋ ಬುಕ್ ಇಲ್ಲಿ ಸಡ್ ಲಗ್ತಾ ಸಡಾವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮಾಂಕ ಜವಾಣ ಅಡುಲ್ಲೆ ಕೆದಾಳೆ ಉರ್ತಾ ತ್ಯಾ ದಿಕ್ಕನ ಆಜ್ ಉರೋನೋಸೋ ತ್ಯಾ ಖಾತಿರ್ ಏಕ 10 ಮಿನಿಟಾ ಮುಖಾರ ಏನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸರ್ ಅಸಾ ಪೂರ್ಣ ಬಹು ಗರ್ಜೆಚೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅನಿ ತೆ ಮೀ ಸಲೋನ್ ವರ್ಯಾ. ಆಜ್ ಸಾಂತ ಪಾದ್ರೆ ಪಿಯೋ ತಜಿ ಪರಬ್ तो एक कुमसारी सो सांत 16 वरां 18 वरां तो कुमसारीन बसोन देवाची काकुळत वांटालो. कपुचीन वडदींत आनी फ्रांसिस्कन वडदींत मस्त सांत आसात. दयाळेच्या कामांक नांव आडले, कुमसाराक नांव आडले, एवकरिस्ताक नांव आडले आनी वेगवेगळ्या रितीचे अजापा करूंक नांव आडले. फ्रांसिस्कन सांत आमचो भाव सांत आंतोन. आज आमकां कापुचिनांक भोव व्हड संतोश कित्याक सांपाद रेबियो व्हड अजाप करचो सांत म्हणले खातीर न्हय बगार आमी सकडी ताचे भाव जावन वसा म्हणले खातीर. कापुचीन सकडी ताचे भाव तो आमचो मलगडो भाव आनी आमी धाकटुले भाव. कापुचीन वडदींत या फ्रांसिस्कन वडदींत कुमसार करचे सक्रामेंत दिवचे प्रसंग करचे या रेतिर्यो दिवचे असले मस्त पाद्र्याप आसात कावन्सलींग करचे. पूण कापुचीन वडदींत आनी फ्रांसिस्कन वडदींत दोतोर आसात म्हणलें हांवें तुमकां सांगान जाल्यार थोड्यांच्यो आसड्यो वयर वयतीत. दोतोर म्हळ्यार वखद दिवचे दोतोरी आसात. दोतोर सनद जोडुल्ले
आमच्या कर्नाटक प्रांतांत दोतोर सनद जोडिले कितले आसतीत लगभग 30 दोतोर आसात त्या देखून शिकप ज्ञान डिग्र्यो कापुचिनांकी जैत्यो आसात आनी तसल्या एका दोतोर सनद जोडुल्ल्या व्यक्तीक हांगासर आमी आज मान करताव ताचो एक ग्रंथ या महाप्रबंध तो आमी मोकळी करताव लोकार्पण करताव हे इतले इंट्रोडक्शन या प्रस्तावना आतांच्या कार्यक्रमाक त्या देखून हांव वेदीर आपोवंक आशेता हांगासर वेदीर येवच्यांक कदेला तयार करा हांव नांवां पासून सांगता तुमच्या ताळयांच्या आवाजान ती येवन या वेदीचेर आपलो आपली बसका स्विकार करून दित आमच्या प्रोविन्सचो उपप्रांत्याधिकारी मनादीक बाप पॉल मेलविन डिसोजा तो आता कृपालया तत्वशास्त्र घराचो वडील जावन आसा ताणें ह्या कार्यक्रमाची अध्यक्षीय बसका स्विकार करूंक विनंती तुमच्या ताळयांच्या आवाजान ताचे संगी मनादीक बाप रॉकी डिकुन्ना वडील सांतान्ना फ्रायरी मानेस्त सिप्रियन रेबेल्लो आनी मानेस्तीन मेरी रेबेल्लो आयच्या दिसाच्या ग्रंथकर्ताची बहीण आनी भावजी आनी आयच्या दिसा केल्ल्या करच्या मोकळी करच्या ग्रंथाचे स्पॉन्सर लायक वयर येताना दोन जोरान ताळयो हेजे कित्याक म्हळ्यार दोळे ह्या जगांक मात्र पळयलां तुमी मानेस्त सिरील वेगस आनी ताची धर्मपत्नी ग्रंथकर्ताच्या आवय बापाय तर्फेन आनी कुटुंबा तर्फेन तांणी ह्या बस वयर येवन बसका स्विकार करीजे म्हणून विनंती मानादीक बहीण आग्नेस मेरी एफ एस एम सांपावलो कवेंत विटला ही आईच्या ग्रंथकर्ताची पहिली हेडमिस्ट्रेस आनी ताका कापुचीन जावंक धाडिल्ली तिणेंच तिका आनीकय जोरान दोन ताळयो मेळाजे हांगासर आसा गी ती आनी ताच्या उपरांत आईच्या दिसाचो होरेत ग्रंथकर्त आनी सन्मान करचो आनी ताचो भूक आमी मोकळी करताव मनादीक दोतोर डेनीस वेगस कापुचीन तुमच्या ताळयांच्या आवाजान परत एक पावटी आमच्या ताळयांच्या आवाजान या आमच्या सैऱ्यांक स्वागत करया आनी आपली बसका स्विकार करूंक तांकां हांव विनंती करता आज हांगासर एक सोबीत ग्रंथ या महाप्रबंध मोकळीक जाता तुमी फादर रुपर्टाचे हाय म्हज्या पराजिता आयकलां ब्रदर जुनिफराचे काणयो आयकल्यात मेल्की हॉस्पेट फादर विजय मेनेजस ताचे बरोवप आयकलां असे सबार कापुचिनांची बरपां तुमी वाचल्यांत कोंकणी भाशेन आज मोकळीक जावचो हो ग्रंथ इंग्लीश भाशेन कित्याक आमी सकाळी आतां इंग्लीश मिडियमाक आयल्या लेवल आमचे येयले चडलां त्या देखून सकटांक वाचूंक जावचो त्या पुस्तकाचो ग्रंथकर्त या ग्रंथाचो ग्रंथकर्त जावन आसा मनादीक दोतोर बाप डेनीस गॅब्रियल वेगस तो आमच्याच मंगळूर दियेसीसो विटला फिरगजीचो आनी आमचो कापुचीन भाव विटला सांत रिता इस्कॉलांत तो ताचे शिकप आरंभ केल्ले आनी आज दोतोर जावं तो आमच्या देवशास्त्र घरांत रेक्टर जावन आपली सेवा दिता ताचे विशयान थोडे सडीत माहीत हांव उपरांत सांगता तर वेळ विबाडनाशे आमी पयल्यान पयले फादर डेनीस वेगस असो भूक मोकळी करूंक मुखार सरया हांव विचारता हो भूक मुखार हाडूंक वेदीर आसले अध्यक्ष मनादीक बाब पॉल डिसोजा फादर रॉकी डिकुन आनी सगळे वेदीर आसले आमच्या मानेस्तांनी आनी मानेस्तिणींनी ह्या भूक मोकळीकेच्या कार्याक सांगात दिजे म्हण हांव विचारता बुकाचे नाव आनी बुका विशयांत उपरांत तुमकां सांगतले हांव ना जाल्यार मागीर विचारतात तुमी आमच्या ताळयेच्या आवाजान
ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೇಳಲೇ ಬೇಕು ಹರಿಯಕ್ಲ್ಯಾಕ ವಾಣ್ತಾದ ದೇವರೇ ಗುರು ಫಾದರ್ ಪಾಲ್ ಮೆಲ್ವಿನ್ ಡಿಕುನ್ನಾ ಫಾದರ್ ಡಿಸೋಜಾ ಫಾದರ್ ರಾಕಿ ಡಿಕುನ್ನಾ ಅನಿ ಹೆರ್ ಸರ್ವ್ ಮಾನಿಸ್ತನಿ ಮಾನಿಸ್ತೀನಿ ದಯಕನ್ ಬಸ್ಯ ಓ ಬೂಕು ದಾಟ ಅಸುರ್ಲ ತುಮ್ಚ ಸೈರ್ಯಂಚ ಆತಂದ ಅಸುರ್ಲ ತುಮ್ ಕಂದಿಸ್ತಾ ಬಾರಿ ದಾಟ ಬೂಕು ಕಿತ್ಯಾ ಮಳ್ಯಾ ತಜೆ ಭಿತರ್ ಇತ್ಲಿ ಜಣ್ ವಾಯಿ ಲಿಪ್ಲ್ಯಾ ತರ್ ಯಾ ಬುಕಾಚೆ ನಾವ್ ಕಿತೆ ಖಂಚ್ಯಾ ವಿಷಯಂದ ಓ ಬೂಕು ಯಾ ಬುಕಾಂತ ಕಿತೆ ಆಟಪ್ಲಾ ಯಾ ಖಾತಿರ್ ಈ ಮಾಹಿತಿ ದೇವಂಕೋ ಯಾಕ ದಕ್ ತೆರಾಕ ಮಾತ್ರ ಜಾತಾ ದೋತೋರಾಕ ಮಾತ್ರ ತರ ಅನೇಕ ದೋತೋರ ಸಾಂಗಸ್ ಆಮ್ಚ್ಯಾ ಸಾಂತಾನ್ನ ಪ್ರಾಯರಿಸೊ ವಡೀಲ ಮನಾದಿಕ ದೋತೋರು ರಕ್ಕಿ ಡಿಕುನ್ನಾ ಯಾ ಬುಕಾ ವಿಷಾಂತ ತುಮ್ಕಾ ತೊಡಿ ಮಾಹಿತಿ ದಿತಲೋ ತಂದು ಕಿತೆ ಲಿಪ್ಲಾಂದೆ ತೊಡ್ಯಾ ಸಬ್ನಿ ತುಮ್ಕಾ ಸಾಂಗ್ತಲೋ ಪಾಲ್ ಮೆಲ್ವಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಆಮಿಸೊ ಪ್ರಾಂತಿ ಸಾಯಿ ಒಡಿಲ್ ಬುಕಾಸೊ ಬೊರೈನಾರ್ ಮನದಿ ದೋತೋರು ಡೆನಿಸ್ ವೇಗಸ್ ತಶನ್ ಸರ್ ಸರ್ ಯಾಜಕ್ ಭವನೋ ಪೈಲ ಸುವಾತೇರ್ ಆಮಿ ಕಂಗ್ರಾಜುಲೇಷನ್ ಮುಂಟಾವ್ ಶಬಾಸ್ಕಿ ಪಟೈತಾವ್ ಆಮ್ಚ ಸಬ್ಬಾವಾಕ್ ದೋತೋರ್ ಬಾಬ್ ಡೆನಿಸ್ ವೇಗಸಾಕ್ ಕೋವಿಡ್ ಮುಳ್ಳಿ ಪೀಡಾ ಸಂಸಾರಾಕ್ ಸವಕಾಸ್ ಸವಕಾಸ್ ನಾಸ ಕರೆತ್ ಆಯಿಲಿ ತಾಚೆಕಿ ಒಡ ರೀತಿನ ಕೊಟೆಂಪೋನು ಅನಿ ಪಾತಕ ಸವಕಾ ಸಗಳ ಮುನ್ಷ ಕುಳಕಸ್ ಗ್ರಾಸುನ್ ಅನಿಕಿ ಆಸಾ ಭೂಮಿ ವೈಕುಟಂತ್ಲ ರುಕಾಚೆ ಫೋಳು ಪತ್ಕಾ ಕಾರಂತರ್ ಇಜಾಯ ಪ್ರೊಪೆತ ಮುಖಾಂತರ ಅಧ್ಯಾಯ ಇಕ್ರ ಅವಸ್ವರ್ಧ ದೇವಾನ್ ಮನುಷ್ಯಾಚೆ ರಕ್ಷಣ ಕರ್ಚಾ ಖಾತಿರ್ ಜಸ್ಸೆಜೆ ತಾಳಿಯ ತಾವನು ಏಕ್ ರಕ್ಷಕ ಜಲ್ಮತಲು ಮುನ್ನು ಬಸೈಲೆ ದೇಕುನಸು ಜೀಸು ಕ್ರೈಸ್ತ ದೇವ್ ಮುನಿಸ್ ಕುಸಾಚ ರುಕಾರ್ ಅಪಲ ಜೀವ ಅಮ್ಚೆ ಖಾತಿರ್ ದಿತಾ ಅಶೆ ಪತ್ಕಿ ಮುನ್ಷ ಕುಳಾಕ್ ದೇವಲಾಗಿ ಸಂದಾನ ಕರ್ತಾ ಓ ಜೀಸು ಕ್ರೈಸ್ತ ಆತ ಪವಿತ್ರತ್ಮ್ಯ ವರ್ವೆ ಈಗಜ್ ಮತೆ ಮುಖಾಂತರ ಸವಕಾಸ್ ಸವಕಾಸ್ ಲಾನ್ ಲಾನ್ ಮೆಟಾನಿ ಎಕಸ್ ಸತ್ ಜಾವನಸ್ಚ್ಯಾ ದೇವಾಸರ್ಷಿ ಸುಮ್ಕೊಂಗೊ ಪ್ರೇರಣ ದಿತಾ ತ್ಯಾ ಜಿಲುಚಿ ವಾಟ್ ಸುಳ್ಯಾರ್ ದೂಸ್ರೆ ಹೆರ್ ಸಲ್ವಾನ್ ಸಾವಾಂಚಿ ವಾಟ್ ಅಮ್ಕಾ ನಾಮುನ್ ಸಾಂತ್ ಆಗೋಸ್ತಿನನ್ ಬೊರೆಯಿಲ್ಲೆ ಆನ್ ಟ್ರೂ ರಿಲಿಜನ್ ಮುಳ್ಳೆ ತತ್ವ ಹೆರ್ ಸುಮಾರ್ ಪೈಂಶಿ ವಿವಿಧ ಬುಕಾಂಚ ಆಧಾರನ್ ಮನದಿ ಬಾಪ್ ಡೆನಿಸ್ ತಾಚೆ ನೋವೇ ತತ್ವ ಜಾವನ್ ಆಸಾ ಯಾ ಬುಕಾಂತ ಆಸಾ ಆನಿ ತೆ ಅಶೇ ಜಾವನ್ ಆಸಾ ಗ್ರ್ಯಾಜುಯಾಲಿಟಿ ಇನ್ ಟ್ರೂತ್ ಸತಾ ವಾಟೇನ್ ಕ್ರಮೇನ್ ಸುಮ್ಕೊತಾ ಮುಂಟಾ ಮನದಿ ಬಾಪ್ ಡೆನಿಸ್ ವೇಗಸ್ ದೇವ್ ಬರೆ ಕುರು ದಿಬರೇಕರು ಮನದಿಕ ದೋರು ರಾಕಿ ಡಿಕುನ್ನ ಪಿಲಾ ತಾನ ಜೀಸ್ ಲಗಿ ಸಾರ್ಲೆ ಸತ್ ಯಬುಕಾಂತ ಎ ಸತಾ ಖುಷಿನ ಗ್ರ್ಯಾಜುವಲ್ ಸಲೋನ್ ಕಶೆ ವೆಚೆ ಯಾ ವಿಷಯಂತ ಸದ್ನಾ ಕರ್ನ ಪೈಶಿ ಬೂಕ್ ರೆಫರ್ ಕರ್ನ ಎ ಓವಡ್ ಬೋ ಮಾ ಪ್ರಬಂಧ ಬರೆಯಲ ಅನಿ ಕಂಡಿ ದಾವನು ಅಂತ ಲಿಪ್ಲಾ ಮುಳ್ಳೆ ಪದ ರಾಕಿನ ತುಮ್ಕಾ ಮೊಟ್ವೆನ್ ಕಳಿತ್ ಕೆಲೆ ಅದ ಇತ್ಲೆ ಒಡ್ಲೆ ಕಾಮ ಸಂಸಾರಾಂತ ವಸ್ತು ಜಣ ಕರಿನಾಂತ ಆಮಚೆ ಪೈಕಿ ಕೆಲ್ಲೆ ಬೋ ಉಣೆ ತರ್ ಅಸಲೆ ಸಾಧಾನ ಕೆಲ್ಯಾ ದೋತೋರ್ ಸನದ್ ಜೋಡಲ್ಯಾ ಅನಿ ಅಸಲೊ ಮಹಾಪ್ರಬಂಧ ಆಜ ಪ್ರಗಟ ಕೆಲ್ಯಾ ಮನದಿಗ ದೋತೋರು ಡೆನಿಸ್ ವೇಗಸಾಕಾ ಸನ್ಮಾನ ಕರ್ಚೆ ಆಮಚ ಕಾಯ್ದೋ ಜಾವನ್ ಆಸಾ ತರ ತಾವ ವಿಸಾರ್ತಾ ವೇದಿರ ಅಸಲ್ಯಾ ಸರ್ವಾನಿ ಮನದಿಕ ದೋತೋರು ಡೆನಿಸ್ ವೇಗಸ್ ಹಾಕಾ ಸನ್ಮಾನ ಕರಿಜೆ ಮಣೋನು ಮುಖಾರ ಏಕ
कदेल दवरचेंगी या तेस कदेलार करियेत दिक्केशे जागो मुखार उणो आसा. हांव विचारता अध्यक्ष मनादीक बाप पॉल मेल्वीन, वडील बाप रॉकी आनी हेर समेस्त मानेस्त मानेस्तिनी फादर डेनिसाच्या कुटुंबदारांनी ताका हो सन्मान फावो करूंक. जोर काळ्यांनी या आमच्या कलम केल्या बाबाक आम्ही उल्लास या मनाधिक बाप डेनिस वेगस 1980 आणि 3 इसवेंत एप्रिलाच्या 25 तारखेर हंगासर सुमी लागांत ताची ओळख झाली. उपरांत 3 वर्सां ताणें गोंयांत आमच्या सेमिनरिस्टांक तरबेत दिली. 1980 आणि 6 वर्सां तावलो आता पर्यंत सदार जो बेंगलोरू मैसूर त्या एरियेंत आसा ताणें हाच्या पयले व्हड शिकप केला. एम ए ताणें फिलॉसॉफींत केला. संस्कृत भाशेंत ताणें एम ए केला. आमचे वैगीक भंडी आसलेला संस्कृतांत एम ए केल्ले. तेच बरी देवशास्त्रांत लायसन्शिएट आनी आतां दोतोर सनद रोमांतांत ताणें जोडल्या आनी आतां बेंगलोर आमच्या देवशास्त्र ग्रंथ तो रेक्टर जावन आसा. प्रोविन्शियलाचो सलादार जावन आसा. तेच बरी वेगवेगळ्या पत्रांनी इंग्लीश पत्रांनी आनी हेर पत्रांनी ताणें लेखनां बरयिल्लीं आसात. ताच्या किंवा तरान आज आमकां संतोश पात्र पियो जी येवन आसल्या घरा ताणें चडी वर्सां तोय जियेला. ताच्या फुडाक ताणें भेट दिल्या. ताणें वापरिल्ल्यो वस्तू ताणें वापरल्या. मात्र न्ही ताच्या सगळ्या शिकपा खातीर तो पात्र पियोच्या प्रॉविन्सांतच आसलो आनी थंयसर पात्र पियोच्या प्रॉविन्सान ताका जायती मजत केल्या. ही दोतोर सनद जोडूंक आनी हो भोग प्रकट करूंक उपकारी मनोभावान आनी उपकारी काळजान ह्यो भोग हो तांकां भेटयता. पात्र पियोच्या प्रॉविन्साक सर्व प्रादी खातीर आनी आमच्या प्रांत्याच्या सर्व प्रादी खातीर आनी सर्व बरे मनाच्या मनशां खातीर. तर आतां उरल्यात दोनूच संगती. पुस्तक सदां काळ उरतलो तो आमच्या घरांनी उरतलो. हांव उपरांत त्या विशयान सांगता. आयचो अध्यक्ष ह्या आमच्या कार्यक्रमा विशयांत आनी आमच्या ग्रंथकर्ताक बरें मागोनो आनी उल्लासुनो दोन उतरां उलयतलो. भगवान पात्र पियोच्या सर भक्तिकांक भगी फेस्त फेस्ताचे उल्लास शुभाशय. हांव हांगासर समजल्ल्या सर्व ह्या सत्या सभेक कर्नाटका प्रांताच्या सर्व कपुचीन फ्रादी संगी मेळोवन तुमकां फेस्ताचे उल्लास आनी परबी पाठयता. मानदीक बाप दोतोर डेनिस वेगस आनी बरयिल्लो नीज धर्मा विशीं सांत आंदोलन सांत आगोस्तिना प्रमाणे सताक पावची क्रमांतर रीत हो बूक
ह्या पात्रभिवच्या संभ्रमाच्या आचरण वेळार आम्ही भोकळीक केलो. कर्नाटका प्रांतच्या सर्व कपचीन फ्रादी संघी मेळोन फादर डेनिस हाक तुमका आम्ही परबी उल्लास आणि शुभाशय पटयता. पोपूक फ्राद डेनिसान देवशास्त्रांत पीएचडी सनद जोडूंक बरयिल्लो एक ग्रंथ या महाप्रबंध. 30-40 वर्सां भितर पीएचडी सनद जोडूंक इल्लें सलीस इल्लें सुला भुतदाळा मोत इल्ली चुरूक आसता. पूण काड केस सगळे सिल्वर जावन उपरजळताना गुंडायेन वासूंक अध्ययन करूंक तितलें सलीस न्ही. पूण आमच्या दोतोर बापान फादर डेनिस वेगन वेगसान 60 वर्सां उपरांत दोतोरपण जोडयेत डॉक्टरेट करयेत पीएचडी सनद जोडयेत म्हणून साध्य म्हणून ताणें रुजू केला. देखून व्हड थाळयांचो शोर. फ्राद डेनिस एक छलावादी हटावादी न्ही छलावादी म्हळ्यार धरिल्लें काम पंथाक पावचें परिपूर्ण रितीन संपूर्ण करची ताची छाती म्हाका कदाळाय भोव पसंद. कापुचीन वडदीन हांव ताका पळोवन व्हड जाल्लो. म्हज्या कापुचीन सेमिनरी शिकपाच्या पयल्या वर्सा तो म्हजो डिरेक्टर जावन आसलो आनी त्या बॅचाचे फादर रॉकी हांगासर आसा आनी फादर चेतनी हांगासर आसा आमचे डिरेक्टर ते जावन आसले. उपरांत 3 वर्सां तत्वशास्त्राचे थोडे विशय ताणें आमकां शिकयल्यात. मैसूरांत कृपालयांत तत्वशास्त्र आनी धर्म ह्या संस्थेचो डायरेक्टर रेक्टर जावन आसतना ताचे संगीत 3 वर्सां वावर करचो तो अवकाशय म्हाका लाभला. धर्म म्हणटना आमकां वेगवेगळीं चिंतपां येतात. धर्माचो अर्थ दुसरो आसा. वेगवेगळे धर्म विशयान आमकां कळीत आसा आनी आमच्या भारतांत आज सबार धर्म आसात. पूण धर्मच हातेर जावन आज लोकांची मनां घुस्पडोवचे प्रयत्न आमच्या भारतांत मस्त चलोवन आसा. त्या देखून एक नीज धर्मा विशीं एक क्रमांतर रीत हो एक बूक हे पुस्तक भोव सकाळीक आणि प्रस्तुत काळाक संबंध जाल्लो विशय आणि हो बूक मोकळीक करूंक म्हाका एक फ्राद डेनिसान एक गौरव दिल्ल्या खातीर हे एक हांव एक म्हजे व्हड भाग म्हणून चिंता आणि ताका हांव सर्व बरें मागतां. फ्राद ताची दोतोरपणाची सनद तशेंच ताचें पुस्तक भवी सभेक एक काणीक फुडल्या वर्सांनी थियोलॉजी फिलॉसॉफी असले विशय शिकोवंक सेवा दिवंक भवी सभेक तो आनीकय देणगी दितलो म्हणलो एक बरवसो आमचो ताका परत हांव बरें मागतां. ह्या सांता नफ्रायरींत शुभ वर्तमान प्रगट करचें देवाचें उतर प्रगट करचें देवाची काकूळ तूं मोग वणचें हांगासर फ्राद दुसऱ्या रितीन करून आसात. वेगवेगळे रितीची सेवा दिवन आसात. दैवीक काकुळतीचें भक्तीपण हांगा चलोवन आसा. देवाक भोव लक्षिल्ले आसले थोडे सांत आसिसो सांत फ्रांसीस सांत पाद्र पियो सांत आंतोनी हांचे नवेन कर्ण तवळ तवळ आम्ही आराधन करन भक्तीपण आचार सोनू आणि हांगासर कुंभसाराच्या सक्रमेंताक मस्त आम्ही महत्व देतांव. सबार लोक हांगासर येता. आसिसी प्रेस आसा सेवाक आसा समाधान म्हणले पत्र आसा सेक्युलर फ्रांसिस्कन वडदीची सेवा हांगा ताव न्हू तशेंच दैवीक एक पद्राब जातेल्यांक म्हळ्यार वोकेशन प्रमोशन म्हणटा हांव आमी
ते मिसावी हंगासर ह्या कम्युनिटी तावन सोलोन आसा. आनी असल्या मिसावांत तुमचो सर्वांचो सहकार, सर्वांचो पाठिंबो, प्रोत्साह आमकां सदांच लाभता. आनी हांव कर्नाटका प्रांत्याच्या वडिलाच्या तर्फेन, सर्व कपुचीन फ्रादीच्या तर्फेन आज तुमकां सर्वांक देव बरें करूं म्हणटा. मुखारी तुमचो तो पाठिंबो, तुमचो प्रोत्साह, तुमचो सहकार सदांच लाभोवन दी म्हणली एक आशा समेस्तांक बरें हांव मागता. देव बरें करूं. मनदीक बाप मेल्विन डिसोजा कर्नाटकाचो मुख्यमंत्री कोण म्हूण विचारल्यार भुरग्यांक कन्फ्यूज थोडे वटी, घडये घडये बदलता कोण म्हणून कळना तांकां. पूण कोडी येळांत सांत अन्ना फ्रायरीचो वडील कोण म्हळ्यार जकडांक कोत्ता आसता. परचे पोर मुसर फादर मेल्विन डिसोजा आसुल्लो आनी आज हें उलोवप दिलें. आनी आज हें कार्यक्रम भोव सोबीत तरान चलोवन व्हेला. आनी आमची सगळ्यांची आशा जावन आसा विशेश तरान सांत अन्ना फ्रायरी वडील फ्रायरीच्या वडिलाची, फादर रॉकी डिकोनाची आनी सर याजकांची आनी प्रादींची आनी लोकांची, ताका आज एक फुलांचो तुरो दिवन या एक जड दिवन ताका आमचे उपकारी मोन दाखयचे म्हणून हांव विचारता. मनदीक बाप रॉकी डिकोनान मनदीक बाप मेल्विनाक एक फुलां जड दिवन आमचो मोग आनी आमची कृतज्ञता दाखयचे म्हणून. देव बरें करूं. निमाण्याच्या आदलें कार्यक्रम आतां, ताचे उपरांत निमाणें. इतलें सर्व होरेता खातीर आमी केलें. आज आतां होरेताक उलोवंक सोडिना जाल्यार बारीक कश्टाद उपरांत जेवणाक. त्या देखून आमचो आयचो ग्रंथकर्त मनादीक दोतोर डेनीस वेगस ताचो भोव सोबीत बूक तांचो मोकळी केलो. तो उपकार बावडचीं दोन उतरां तुमचे मुखार उलयतलो. ह्या कार्याच्या मुखेलपण वहिशिल्ल्या कर्नाटक प्रांताच्या सहायक वडील जावन आसच्या फादर मेल्विन डिसोजा, पॉल मेल्विन डिसोजा न्हू, ह्या सांतान कोवेन ताचो वडील जावन आसच्या फादर रॉकी डिकुना न्हू, आनी म्हज्या समेस्त फादर बाबानो हांगा मिसाक आज जमल्ल्या सर याजाक बाबानो आनी धार्मीक भयणीनो आनी सांगता सर म्हज्या मोगाच्या न्हू. आमी जायते पावटी आशेता सा पाद्रे पियोता न्हू, आमकां कितें मेळोवंक एक व्हडलो उपकार देवान केल्लो जाल्यार केदो व्हरतो संतोश आमकां भुगतो आसलो. देखून आमी जायते पावटी जावन दी सांत पाद्रे पियो ना जाल्यार सांत आंतोन ना जाल्यार आमकां सायबीन सान फ्रांसिस आसीस अशें तांचे लागीं आमची विनती करता. हांव एक अर्दो तुशास्त्री चड अजापांक हांव लब्दुल्लो मनीस न्हय, तरीकी थोडे पावटी देव आमकां अजापान दाखोवन आमची वाट मुखार सून व्हरता म्हणलें रुजू जाला आज म्हज्या जिणेंत. फादराबान सांगिल्ले वरवीं सांगिल्ले परीस 60 वर्सां उपरांत कशें भुरगें जालें हें म्हणून. आद आब्रामाक भुरगें जालें जायती वर्सां उपरांत, एलिझाबेथाक जाकारीक भुरगें जालें जायती वर्सां उपरांत, आनी तशेंच म्हाकाय एक चरको भुरगो जालो. आनी हो बूक बरोवंक ह्या सांतान म्हाका खूब केली. हो हांगा आसा धाकटुलो सांताची इमाज ल्हान जावन आसा, पूण हांव ताच्या कुडा भोंवतणी सांगतास 4 वर्सां हांव जियेलां. ताचें कूड, ताचें मेज, ताचें कदेल, ताचें बेड आनी ताचो कुरीस, ताची ब्रेवरी, ताणी मीस पेटयल्ली सर्व वस्तू हांगाची वस्तुरां आनी काल्स सिबोरियम सर्व आसात. आनी ते पळयतना हो म्हजो भाव हांवें कितें ताका सांगचें म्हणून ना कशें आपोवचें म्हूण गोत्तू ना म्हाका. पाद्रे पियो सकाळींचो आमचो एक मोगाचो सांत. इटलींत पाद्रे पियो म्हळ्यार हर एका घरांत ते ताचें नांव गाजता, कित्याक तांकां कितें तरी तो सांत मागोवन दिता उपकार.
आनी म्हाका तशें केदळा हांवें जायतीं दुसरीं कामां केल्लीं आसात. हांवें चिंतूंक ना हांव व्हडलो बूक बयतलो या दोतोर जातलो म्हणून. पूण एक दीस म्हजी ल्हानपणान आशा आसलेली की तेंगे म्हणल्यार कशें देव मेळटा म्हाका हातीन धरून मुखार सून वेता म्हणून. ल्हानपण म्हजी मांय आनी बाब मुख्य जावन म्हजी मांय हाताक धरून म्हाका मिसाक आपोवन व्हरताली. ल्हान ल्हान मेटां बी काडली आसात आनी तेंत ग्रॅज्युएलिटी म्हणून आमी समेस्त आमच्या आवय बापाय तावन ल्हान ल्हान मेटां काडून भवार्थाची मेटां काडून देवाचेर आमचो भवार दवरून मुखार सरलेली. ताका उपरांत देखून आज हांव रणी जावन आसा म्हज्या आवय बापायक. आज ही सरकार आसात पूण तांचे बेसांव सदांच म्हजे थंय आसा आनी ताच्यांत म्हाका हर एका घडयेतांनी मागोवन बेसांवान धाडल्यांत सांगत आस. इस्कलाक हांव पावताना फादरान सांगलें सारी त्या इस्कलांत विटलाच्या धाकटुल्या इस्कलान म्हाका प्रेरण दिली जावन आसा म्हजी मुख्य शिक्षकी एफ एस एम कॉन्वेंटाची सिस्टर आग्नेस मेरी. अशें काय येवंक आसलें पूण भलायकेचे गडबडी जाल्ले वरवीं ती आज ना हांगासर ना. पूण तिणें म्हाका फोन करून सांगलें म्हाका येवंक जायना म्हणून. पूण तिची सो सोसाकार तिचो प्रेरण म्हाका ल्हानपणावन म्हाका उत्तेजन दिवन आसा आज पर्यंत. देखून तिका हांव आभारी जावन आसा. तशेंच मोगाच्यान हांव कापुचीन वर्देक रेगले उपरांत आमचे सर कापुचीन भावांनी म्हाका प्रेरण दिले. पायस असो तांणी म्हाका दोतोर शिकोवंक म्हाका भायर वचूंक अवकाश करून दिलो. ताचे उपरांत आतां सर फादर प्रोविन्शियल जावन आसो फादर ऑल्विन डायस आनी तशेंच सलादार ताचो सहायक वडील जावन आसा आमचो फादर मेलवीन आनी उरले सलादार तांणी म्हाका जायते एनकरेजमेंट प्रेरण दिली उत्तेजन दिलें. अशें हांव चिंतून आसतना कशेचें म्हणटाना म्हाका कांयस गोत्तनांतल्या जाग्यार इटलीच्या ह्या फाज्या गांवांत पाद्रे पियो जल्मल्लो व्हड जाल्लो आतां ताचो मरण जाल्ले उपरांत ताची कूड आसो तो जागो फाज्या कापुजिनाचो प्रांत त्या पाद्रेबांनी म्हाका आपयलो आनी थंयसर हांव एका कॉवेंतांत आमचे पाद्रे आबो जे बी सिक्वेरा जॉसी फेर्नांडीस अशें दुसऱ्या दुसऱ्या पाद्रे बाबा सांगता हांवें चार वर्सां काडटना हांवें थंय धांवन सुमार 500 किलोमिटर पयस आसच्या रोमाक येवन सदां वयर सकयल वचून हो प्रबंध बरयल्लो. हे एक व्हडलें सदां ताचे मजत नातली तर हे जावचेंच काम न्हय. आनी पाद्रेबान सांगले प्रकार ह्या वेळार चिंतूंक आनी बरोवंक शाती आस जाय तरीके म्हाका एका घडये पर्यंत म्हाका भोगोवं ना हांव उतरप्रायेन आनी जावचें काम न्हय म्हणून हर एका घडये हें काम आज आखेर जाता पर्यंत हांवें चिंतून तें जातलें म्हणून. पूण फकत तांची मजत तांचें प्रेरण आनी तांचो आशिर्वाद हो म्हाका आज हो बूक तुमच्या मुखार हाडूंक फावो केला. देखून हांव तांकां अर्गां दिता सर त्या पाद्रेबांचो त्या फौजिया गांवच्या सर इटलीच्या पाद्रेबांचो आनी तशेंच आमच्या सर्व आमच्या कापुचीन भावांचो. आनी सांगत आसा आतां विशेश तरान म्हाका आज हें बागी भवन फाव जालें फादर रॉकीच्या ह्या वर्ता आनी ह्या सांतान फ्रायरीच्या सर पाद्रेबांच्या एका उदारपणान. आज ह्याच घडये म्हजो बूक कालनिंपर उक्तावो जावन आयलो प्रिंट जावन आयलो आनी आशिशी प्रेसांत मुखांत्र तो विक्रपाक दवरूंक एक अवकाश फादर चेतनान कर दिलो. देखून आज हांव तांकां आभारी जावन आसा. हें येदवरते प्रोग्राम जाता जावयेत जाय जाय म्हणल्यार आमी चिंतू ना पूण तरीकी हें एक देवाचें आनी ह्या सांताचें एक बेसांव आनी ह्या बुकाक साकर जाय जाय कित्याक म्हळ्यार तो छापी जाय तकलेचें काम आमी करयेत. त्या वेळार मुखार आयलो म्हजो भावजी सिप्रियन रेल्लो आनी म्हजी भयण मेरी रेबेलो वेगस इंदोळी बारीस म्हाका तांणी
उमेद दिली आणि खंचोयतो कर्स सगळो तो प्रिंट करसो कर्स त्या भाऊजीन म्हाका फावज केलो. भाऊजी म्हणल्यार असलो जाय जाय, भयण म्हणल्यार असं जाय जाय. आणि तशेंच मोगाच्या हांव हांगा गांवांत नातलोलो आनी म्हजी माय सरतना हांव नातलोलो आनी त्या माय बाबाची सेवा केल्ली म्हजो भाव सिरेल आनी ताची व्हंकल मेबल. आनी भाव म्हणल्यार असलो जाय जाय, वणी म्हणल्यार असलो जाय जाय, कापुजीन भाव म्हणल्यार असलो जाय जाय, सांत म्हणल्यार पाद्र पियो बरी जाय जाय, सोडोणदार म्हणल्यार जेजू बरी जाय जाय, समर्थ म्हणल्यार क्रिस्तांव समर्थी बरी जाय जाय, सत म्हणल्यार देवा बरी जाय जाय, आमचो देव असलो जाय जाय. आज हो संतोष आमकां समेस्तांक त्या देवान फावो केला. तुमकां समेस्तांक देव बरें करूं. एक उतार गॅरंटी जालें. येदोळ मसोरो मलगडी 60-70 फोंडा भितर म्हणटाली 60-70 डॉक्टरेट आदी नेक्स्ट आतां आनी मुखार सगळ्यांनी न्ही अशें कित्याक म्हळ्यार एक पॉझिटीव खुश आमकां सगळ्यांक आमचे कांय केर जावं ना आनी की आमकां डॉक्टरेट करी येत म्हणलें धैर सगळ्यांक जे मनांत एक बाप डेनीस वेगस ताका धन्यवाद ताच्या ह्या उतरां खातीर. आनी आतां कार्यक्रम अखेर करचे फुडें अखेर जालें उपरांत म्हाका उडास विसरात जाल्यार ह्या कार्यक्रमांच्या संगतीन विसरात जाल्यार आज इतले व्हड कार्यक्रम भोव सोबीत तरान हांगा सरसलयले पाद्रे पियोच्या मानाक आनी हाच्या फाटल्यान आसले साबार जण आनी विशेश तरान सांतान फ्रायरीचो वडील फादर रॉकी डिकुन्ना आनी सदान पाद्रे पियो बरीत जाला फादर रिचर्ड कॉड्रस आनी ताचे कोर टीम डिवायन मर्सी तांकां एक जोरान ताळयो पेटी जे म्हणून आमचे हय जोरान दे डिजर्व इट कित्याक म्हळ्यार इतले व्हड हप्त्याच्या मदल्या दिसा इतल्या व्हड संख्यान भक्तिकांनी येवन हे संभ्रमचे. आतां ह्या पुस्तका विशयांत दोन संगती सांगून हांव अखेर करतां. हो पुस्तक आतां आमच्या हातांत आसा आनी तो ह्या कार्यक्रमा उपरांत हो विक्र्याक पडटलो थंयसर. आनी आमी हांव घट्ट सांगतां ओक सगळ्यांक किदी ना आमी कित्याक म्हळ्यार थंयसर आसच्यो फकत 40 कॉपीस. आतां सगळ्यांक एक आतुराय हाची रेट कितली आसत पयशे कितले आसत इतलो दाट आसा बूक हो इंग्लिशान बरयल्लो फादर डेनीस म्हणालो युरोपान जाल्यार हाका 80 युरो आसात म्हणून 80 युरो गुणीसो कितले लेखला पूण हांगासर सोंप्या उतरांनी सांगता तुमी 2 रुपये दिल्यार तुमकां 1 रुपया पाटी मेळटा म्हळ्यार एक क्विज 500 दिल्यार 100 एक तुमकां पाटी दिता 900 रुपीज ह्या बुकाक कित्याक म्हळ्यार तितल्या मोलाचो हो बूक त्या देखून हांवें सांगलें सगळ्यांक हो बूक मेळना 40 कॉपीज मात्र ते आत कोणाक हो पयले येतात तांकां मेळटलो विशेश तरान धार्मीक घरांनी इंग्लीश वासच्या कुटुंबांनी तांकां एक जगोवन दवरचें एक दिर्वें कडीत जावन हें आनी तातूंत भितर ही आसा जायते ज्ञान त्या कोणशार दोगां भुरगीं बसल्यांत सीमिता आनी ज्योती म्हणून थंयसर वसा तुमची कॉपी तुमी घेया तुमकां एक अधिकृत रशीदी मेळटली त्या देखून मिसा उपरांत थंयसर तुमी वेचे आनी हो बूक घेवचो कोणाक आतां मेळना सांजेच्या मिसा वेळारी हो घेवंक साध्य आसा. आं जायत जायत ओके आं चिकन उकडलें गई तर हांव अखेर करतां मुखार जेवणाची वेवस्था करूंक कोण सांगता तांकां अवकाश दिता देव बरें करूं तुमकां. मुगेच्या भाव भयणीनो आमी सगळे उबी रव्या अक्रेचे कंथार आमी गायत आसतना पवित्र उदकाचे आशीर्वाद तुमचेर आसतलो ह्या जाग्यांनी बसले कडेन तुमची मुस्तायकी कडची आनी थंय धांवनो आमच्या सनान फ्रायरीच्या जेवणाच्या सलाक तुमी वेचे तुमची जेवणाची मांडवळ अक्रेच्या गीता उपरांत हांव तुमकां सांगतलो तर अक्रेच्या गीताक आमी आयती जाव्या जेवणाचेर आशिर्वाद मागच्याक आमचे हात जोडया मोगाचे न्हू सर्वेस्परा आमच्या मोगाळा बापा ह्या जेवणाचेर तुज्या विश्वान आशिर्वाद बी मागता ह्या जेवण तुवें आमकां पावो केलाय संपात्र बियेचे वरत्या मानान आनी मोगान आयिल्ल्या सगळ्या भक्तिकांक
तुझ्या वर मोगान भर समया चड आणि चड मापान तुझे आशीर्वाद घाल आत्मिक बळान ते वरत्या दरान वाडवळ जाता आसतना आमी आमच्या शारिरीक काळांत जायते बळेपण आम काड एक कोटान सदांची अंक आमकां पावो कर आणि हे काण तयार केल्या आणि हे काण आमकां वदा घेवन दिल्या हर एकल्याचेर तुजे आशीर्वाद घाल आणि तुज्या वरत्या कृपेन भर बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्यान केलो तुका संती फिक तुझी चिनी झाली पोवी आता आरदान केलोय तुवे कुर्सा सोबिस्ते जीवे साले ताचे गाय तुझे कुडी आरदान केलोय तुवे कुर्सा सोबिस्ते जीवे साले ताचे गाय तुझे कुडी बागे वो पियो पाद्रे पियो सो हाते सालो कैवी काकुल दिसो जसे मोगान बिर मोते नदर आमचेर मागे मन पण सोडून काम काम शापी सांबा जसे मोगान बिर मोते नदर आमचेर मागे मन पण सोडून काम काम शापी सांबा मागे वो एक घडी भर एक उतार सडीत मेळयता कोणी म्हाका विसारले खाली व्हडले भुकमात मेळटा गे सेवका निबर मेळना गे सेवकाक वर्गणी जाल्यार थंय स्विकार करतात बायबल डायरीक स्पॉन्सर जाल्यार थंयसर स्विकार करतात त्याच भुरग्यां कडे तुम्ही दिवयेत म्हाका शुभाव भेणीन हांव जेवणाची तयारी अशी आसताली फाटल्यान 3+1 3 मे